ते बंद करा. एजाज पटेलला विनंती आहे, कृपया व्यासपीठावरती यायचं. एजाज पटेल, शंभू बागुल, अजयजी बागुल यांनी कृपया व्यासपीठावरती यायचंय. येत्या 20 तारखेला बांधवांनो महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक संपन्न होत असून त्याच अनुषंगाने पंचवटी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी संपन्न होणार आहेत. आणि या निवडणुकीसाठी आपल्या यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. प्रास्ताविकामध्ये पाटील साहेब एकच मी या ठिकाणी मखमालाबाद गावच्या वतीने सांगेल की मखमालाबाद गाव हे संपूर्ण 12 बलुतेदार समाजांना बरोबर घेऊन चालणारं गाव आहे. या गावामध्ये साहेब संपूर्ण राजकीय क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि शेतीमध्ये काम करणारे सर्व मान्यवर मखमालाबाद मध्ये आहेत. कुठल्याही निवडणुका असो, आम्ही मोठ्या गुणी गोविंदाने या ठिकाणी या निवडणुका संपन्न करीत असतो. आणि हे गाव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धव साहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्षाला मानणारं गाव असल्यामुळे मखमालाबाद मधनं गणेश भाऊ गीते यांना प्रचंड मोठी आघाडी आम्ही या ठिकाणी देऊ ही आपल्या सर्वांसमोर शिवसेनेच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो. आणि पाटील साहेब, आपल्याला सिन्नरला जायचं असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही, परंतु एक विनंती आपल्याला करेल की उद्या आपल्या जाहीरनाम्याचं प्रकाशन मुंबईमध्ये होते. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आदरणीय पवार साहेबांनी 70,000 कोटी रुपयाची कर्जमाफी या महाराष्ट्रामध्ये केली होती. आणि त्यानंतर आता सर्व शेतकऱ्यांना आपण 3 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी देण्याची घोषणा त्या ठिकाणी केली. परंतु माझी विनंती आहे साहेब, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी देत असताना कुठलाही क्रायटेरिया त्या ठिकाणी लावू नका. कारण भारतीय जनता पार्टीनं पाठीमागे एक कर्जमाफीची घोषणा केली आणि त्यामध्ये तत्वतः हा शब्द टाकला. हा शब्द टाकल्यामुळे अनेक शेतकरी वर्ग कर्ज वंचित माफीपासून त्या ठिकाणी साहेब वंचित झाला. आणि एक शेतकरी या नात्याने विनंती करेल की शेतकऱ्यांची कर्जमाफी करीत असताना त्या ठिकाणी स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन संपूर्ण कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी काहीतरी घोषणा केली पाहिजे ही शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. आणि आपण मखमालाबाद मध्ये आलात, गणेश भाऊ गीतेंना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलात. एक 100% ग्वाही या ठिकाणी आपल्याला देतो की येती निवडणूक पंचवटीमधील प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा मतदारसंघ असून शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहेत. आणि गणेश गीते देखील शेतकरी कुटुंबामधले उमेदवार असल्यामुळं सुनील भाऊ बागुल असतील, कोंडाजी मामा असतील, सर्व पदाधिकारी असतील, मखमालाबाद मधील आमचे सर्व पक्षांचे पदाधिकारी असतील, यांच्या नेतृत्वाखाली गणेश गीतेंना या ठिकाणून मखमालाबाद आणि रामवाडी परिसरामधनं प्रचंड मोठी आघाडी देऊन या विजयामध्ये खारीचा वाटा आम्ही या ठिकाणी उचलू एवढीच या ठिकाणी ग्वाही आपल्याला देतो. आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उभाटा गट यांच्या सर्वांच्या वतीनं आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीनं सन्माननीय जयंत पाटील साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. अजयजी बागुल, शंभूजी बागुल आणि त्याचप्रमाणे सर्व गावातील ज्येष्ठ जे आहेत त्यांच्या वतीने हा सन्मान करण्यात येतोय. अंकुशजी काकड, नितीनजी पिंगळे, महेशजी, योगेशजी काकड, सचिनजी पिंगळे, प्रमोदजी पालवे, प्रवीणजी जमदडे या सर्वांच्या वतीने हा सन्मान करण्यात येतोय. गणेशजी काकड आणि सहकारी शिवतांडळ प्रतिष्ठान यांच्या वतीने देखील हा सन्मान करण्यात येतोय. महेशजी, यानंतर
मी पुन्हा एकदा व्यासपीठावर जे मागच्या साईडला उभे आहेत त्यांना विनंती करतो, आपण खूप कॉर्नरला जर उभे असाल तर कृपया थोडं खाली उतरून उभं राहिलात तर तुम्ही सेफ राहाल, काळजी घ्या. यानंतर शिवव्याख्याते सन्माननीय यशवंतजी गोसावी यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी संबोधित करावं. प्रदेश सरचिटणीस सन्माननीय यशवंतजी गोसावी या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व कार्यकर्ते आणि जगदीशजी गोडसे यांना मी विनंती करतो, कामगार नेते सन्माननीय जगदीशजी गोडसे यांना विनंती करतो त्यांनी स्टेजवर यावं आणि स्टेजची कॅपॅसिटी लक्षात घेता मी सर्वांना विनंती करतो जे कोणी मागे उभे असतील त्यांनी कृपया थोडं खाली उतरलं तर बरं होईल. माझी स्टेजवरच्या सगळ्या आमच्या मान्यवरांना विनंती आहे, आपण उभे आहात, आपल्यामधून इथून फक्त गणेश भाऊ उभे आहेत, त्यामुळे बाकीच्यांनी खाली किंवा वरती बसलं तरी हरकत नाही. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्या नाशिक जिल्ह्याच्या मातीत आपण बोलतोय, ती माती ज्यांनी आपल्या समतेच्या विचारानं नांगरली ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. याच नाशिकच्या मातीमध्ये उदोजी मराठा बोर्डिंग काढून महात्मा फुलेंचा समतेचा विचार ज्यांनी रोवला ते लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज. याच नाशिक शहरामध्ये काळाराम मंदिराचा सत्याग्रह करत ज्यांनी आमच्या अस्पृश्य बांधवांना न्याय मिळवून दिला ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याच नाशिक जिल्ह्याच्या मातीमध्ये ज्यांनी घाट बांधला, ज्यांनी या मातीमध्ये धर्मशाळा उभ्या केल्या, त्या राजमाता अहिल्यादेवी होळकर ज्यांची आज जयंती आहे, ते राघोजी भांगरे, तंट्या भील, जननायक बिरसा मुंडा यांच्यासह तमाम महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. ज्यांच्या विचारावर गेली 50 वर्ष अविरतपणे महाराष्ट्र प्रेम करतोय आणि गेली 50-55 वर्ष ज्या माणसानं आपल्या सर्वस्वाचा त्याग करत या मातीमधल्या तरुणांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, वंचितांना, गोरगरिबांना, बहुजनांना पुढे आणत महाराष्ट्र पुढे नेण्याचं काम केलं, ते पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. महाराष्ट्राची माती ही निष्ठेची आहे, महाराष्ट्राची माती ही कर्तृत्वाची आहे आणि ज्या ज्यावेळी निष्ठेचा इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळी एक नाव सुवर्णाक्षरात कोरलं जाईल आणि ते नाव म्हणजे आदरणीय जयंत पाटील साहेब. विचारपीठावर स्थानापन्न असणारे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय भास्करजी भगरे सर, विचारपीठावर स्थानापन्न असणारे आदरणीय श्रीरामजी शेट्टे साहेब, आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड, गोकुळदादा पिंगळे आणि ज्यांच्या प्रचाराच्या सभेसाठी तुम्ही आम्ही सगळे एवढ्या प्रचंड ताकदीनं या ठिकाणी एकत्र आलोय, ते आदरणीय गणेश भाऊ गीते आणि सर्व उपस्थित माझ्या भावंडांनो, भगिनींनो आणि बांधवांनो. कुठलाही कार्यक्रम असला, लग्नाचा सोहळा असेल, शुभ कार्य असेल, कुठलाही कार्यक्रम असला, गणेशाला वंदन केल्याशिवाय कार्यक्रमाची सुरुवात होत नाही, ही आमची संस्कृती आहे. आणि आवर्जून सांगतो, ज्यावेळी विधानसभेचा निकाल 23 तारखेला लागेल त्यावेळी प्रथमतः गणेशालाच वंदन होईल, हे या मखमलाबादच्या मातीमधून ठणकावून सांगतो. काल मी नगर जिल्ह्यात होतो. मी काल नगरमध्ये होतो. नगरमधून सभा संपवून नाशिकमध्ये आलो. नाशिकमधून जेल रोड मधून गाडी वळवली. जेल रोड मधून इकडे आपल्या आडगाव रोडकडे यायला लागलो. दोन्ही बाजूला बघितलं. मला माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती असेल त्या
त्या रोडनं येत होतो आणि बघत होतो, याही साईडला बॅरिगेट्स, त्याही साईडला बॅरिगेट, पेट्रोल पंप बंद, हॉटेल बंद, रात्रीचे 11:30 वाजले, जेवायला मिळत नव्हतं, इकडं बंद तिकडं बंद, सगळं रोड बंद. मी विचारलं नेमकं झालंय काय? खाली रस्ते बंद आहेत, बॅरिगेट्स लावलेत, वर धूरच धूर दिसतोय. मी म्हटलं हा धूर कशाचा? माझ्या सोबत होती माणूस होता, त्यानं मला सांगितलं, साहेब पंचवटीत दुपारी एक सभा झाली आणि इतकं फेकलंय म्हटला, आणि त्यामुळे हा सगळा धूर आहे म्हटला. सगळी फेकाफेकी, सगळी फेकाफेकी. अरे काय सांगताय तुम्ही? काय फेकलं? काय सांगितलं की महाविकास आघाडीच्या लोकांनी फेक नॅरेटिव्ह सेट केला. म्हटला फेक संविधान बदलायचं आम्ही बोलला नव्हतात. युट्यूबला व्हिडिओ काढून बघा. राजस्थानच्या ज्योती मिर्झा भारतीय जनता पक्षाच्या आहेत. जाहीर सांगितलं आम्हाला निवडून द्या, लोकसभेत बहुमत दिलं तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. कर्नाटकचे आनंद कुमार हेगडे म्हटले, मंत्री आहेत, ते म्हटले आम्हाला बहुमत द्या, भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळालं, आम्हाला संविधान बदलायचं आहे. मालेगाव बॉम्बस्फोटामधले आरोपी प्रज्ञा सिंग म्हटले तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. अरे प्रत्येक जण येतोय. अयोध्येचे उमेदवार लल्लू सिंग बीजेपीचे म्हटले आम्हाला संविधान बदलायचं आहे. अरे या महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास आहे. ज्यानं संविधान संपवायचा प्रयत्न केलाय ना, त्याचं राजकारण संपवायचं काम इथल्या जनतेनं केलंय. हा आमचा इतिहास आहे. बोलावं लागेल आम्हाला. मी नाला जाणीव आहे, नाशिकच्या मातीत बोलतोय. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मागच्या 10 वर्षामध्ये काय मिळालंय आपल्या नाशिक जिल्ह्याला? हे आपलं पंचवटी आहे. इथून पलीकडे गेला तर यचल हिंदुस्तान एरोनॉटिकल्स 1962 साली याच नाशिक शहरामधून आदरणीय स्मृतिशेष यशवंतराव चव्हाण लोकसभेच्या निवडणुकीला उभे राहिले. त्यांना नाशिककरांनी बिनविरोध निवडून दिलं आणि त्या सभेमध्ये, त्या विजयी सभेमध्ये आदरणीय चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं की नाशिकचं ऋण मी फेडून दाखवणार. आणि 1964 मध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी नाशिकला एचएल सारखा प्रोजेक्ट दिला. मागच्या 10 वर्षामध्ये तो प्रोजेक्ट उद्ध्वस्त करायचं काम हे या भारतीय जनता पक्षानं केलंय. आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात काय, मी नाशिक दत्तक घेतलंय. म्हटलं दत्तक तुम्ही? आणि काय केलं 10 वर्षामध्ये नाशिकमध्ये? कोरोनाचा 2 वर्षाचा काळ सोडला तर 7.5 वर्ष या महाराष्ट्राच्या मातीमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. आणि तुम्ही काय निष्ठेच्या गप्पा मारता? मगाशी कोणतरी सांगत होतं, म्हटलं काल महायुतीचा उमेदवार गणेश भाऊन बद्दल निष्ठेच्या गप्पा मारत होता, निष्ठेबद्दल बोलत होता. माझं त्यांना सांगणं आहे, तुमच्या बद्दल आम्हाला आदर आहे, तुमच्या परिवाराबद्दल आम्हाला अभिमान आहे, पण आमची इच्छा अशी आहे की निष्ठेचा तुमचा इतिहास तुम्ही आम्हाला काढायला लावू नका. याचं कारण असं आहे, अरे असा एक पक्ष नाही जो तुम्ही सोडला नाही आणि तुम्ही निष्ठेच्या गप्पा मारता. अरे गणेश भाऊ हा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. या माणसानं ज्या पक्षात असेल ना, त्या पक्षात निष्ठावानपणे काम करून दाखवलं. पण जर निष्ठावान कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल, तो अन्याय मोडायची जरा ताकद सुद्धा या माणसामध्ये आहे. आणि म्हणून हा माणूस ताकदीने इथल्या सामान्य माणसासोबत उभा आहे. आदरणीय दिगंबर नाना इथं विचारपीठावर आहेत, आमचे गोकुळ भाऊ इथं आहेत. तिघही पिढ्या, ही सगळी माणसं, यांच्या दारात गेलेला माणूस आतापर्यंत परत कधी आला नाही. हा या कुटुंबाचा इतिहास आहे. कारण हे शेतकऱ्याचं कुटुंब आहे, हे कष्टकऱ्याचं कुटुंब आहे, सामान्य माणसाचं कुटुंब आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाला विनंती आहे की तुम्ही बोलताय कोणाबद्दल? हे बोलण्याचं सोडा. तुम्ही ज्या घोषणा केल्या तर त्याचं काय झालं? इथं सांगितलं ना पंचवटीमध्ये की भारतीय जनता पार्टी के, बीजेपी के सभी उम्मीदवारों को चुन के लाना है, इनको वोट करना है. का मतदान करायचं आम्ही तुम्हाला? का मतदान करायचं? नाशिकमध्ये ट्रॅफिक वाढवली म्हणून? नाशिकचा महिंद्राचा प्रकल्प गुजरातला नेला म्हणून? आमचा वेदांता फोक्सोगानचा प्रकल्प तुम्ही गुजरातला घेऊन चालला म्हणून आमच्या नाशिक जिल्ह्याचं पाणी पळवून गुजरातला घेऊन जाताय? त्याच्याकरता आम्ही नाशिककरांनी तुम्हाला मतदान करायचं का? विचार करायची वेळ आहे, चिंतन करावं लागेल. माझं एक वाक्य लक्षात ठेवा, सत्ता हे शस्त्र आहे, सत्ता हे शस्त्र आहे. ते जर दरोडेखोरांच्या हातामध्ये दिलं तर दरोडे पडल्याशिवाय राहत नाही, आणि त्याचं डॉक्टरच्या हातामध्ये दिलं तर माणूस वाचल्याशिवाय राहत नाही. आम्ही विचार करायचा आहे की कोणाच्या हातामध्ये द्यायचं आहे. यांनी सांगितलं काल, काय म्हटले सभेमध्ये साहेब? यांनी सांगितलं की म्हटले महात्मा गांधीजी
कांग्रेस खत्म करने वाले थे। माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे, महात्मा गांधी जी कांग्रेस खत्म करने वाले थे, महात्मा गांधी जी को खत्म किसने किया, याचं उत्तर आम्हाला भारतीय जनता पक्षाची माणसं देणार आहेत का? विचारायच प्रश्न. या महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्या शिवाजी महाराजांचा मालवणचा पुतळा कोसळला, उत्तर दिलं नाही 8 महिन्यामध्ये. आणि कालच्या सभेत, याच सभेमध्ये सांगितलं की महाराष्ट्र में गुजरात मॉडेल लाना है. काय गुजरात मॉडेल आहे यांचं? गुजरात मॉडेल काय आहे? एक उदाहरण तुम्हाला सांगतो. गुजरातमध्ये अहमदाबाद आहे. अहमदाबादमध्ये एक पूल आहे, मी जे सांगितलं ना, गुगलवर सर्च करून बघा. गुजरात मध्ये अहमदाबाद आहे. अहमदाबादमध्ये एक ब्रिज आहे, त्या ब्रिजचं नाव आहे हाटकेश्वर ब्रिज. आणि हाटकेश्वर ब्रिजचं 4 वर्षापूर्वी बांधकाम झालं होतं. 4 वर्षामध्ये हाटकेश्वर ब्रिज हा नादुरुस्त झाला, तो पाडायचं टेंडर निघालं. 4 वर्षापूर्वी बांधलेला हाटकेश्वरचा ब्रिज हा बांधण्याकरता 42 कोटी रुपये इतका खर्च आला. आणि 4च वर्षामध्ये हा ब्रिज नादुरुस्त झाला. नादुरुस्त झाल्यावर त्याला पाडायचं जे टेंडर निघालं ना, ते टेंडर 54 कोटीचं आहे. 54 कोटीचं. याला गुजरात मॉडेल म्हणतात. ते गुजरात मॉडेल तिकडे भंगारमध्ये विका, महाराष्ट्रामध्ये आणू नका. महाराष्ट्राची अस्मिता या मातीमधला विचार आहे. आणि प्रत्येक जागेवर आम्ही लोकसभेच्या विजयाची सभा झाली, आदरणीय साहेब इथं आहेत. त्या प्रचाराच्या सभेमध्ये मी साहेबांना विचारलं होतं, साहेब भारतीय जनता पक्ष स्वतःला काय सांगतो माहितीये काय? भारतीय जनता पक्ष म्हणजे पार्टी विथ डिफरन्स आहे. पार्टी विथ डिफरन्स. अरे मग कधीतरी एखाद्या वेळी तुम्ही शिस्तीत खेळा की, एखाद्या वेळी नियमानं खेळा. अरे प्रत्येक जागेवर डमी उमेदवार उभं करायचं काम तुम्ही केलं. आदरणीय भगरे सर इथं उभे बसलेत. भगरे सरांच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये यांनी बँडवर ताशा वाजवणारा माणूस, त्याचा फॉर्म भरला आणि त्याच्या नावापुढे सर लिहिलं. सर. अरे जो बँडवर ताशा वाजवतो त्याच्या नावापुढे सर लिहिलं. त्या माणसाला 1,05,000 मतं पळाली. तर अरे कधीतरी नियमानं खेळा ना. याही मतदारसंघामध्ये डमी उमेदवार उभं करायचं काम केलंय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही किती डमी उमेदवार उभे केलेत ना, लोकसभा तो झाकी है, विधानसभा भी बाकी है. लोकांच्या मनात राग आहेत. माझ्या महिला माता भगिनींनो, हे आम्हाला सांगतात लाडकी बहीण. काय लाडकी बहीण आहे? भारतीय जनता पक्षाचे लोक लोकसभेच्या काळात कोणाचा प्रचार करत होते माहितीये तुम्हाला? कर्नाटकामध्ये प्रज्वल रेवण्णा नावाचा एक उमेदवार आहे. हा प्रज्वल रेवण्णा नावाचा उमेदवार भारतीय जनता पक्षाचा सहयोगी पक्षासोबत उभा होता. आणि या उमेदवाराच्या प्रचाराकरता देशाचे पंतप्रधान गेले. या प्रज्वल रेवण्णानं कर्नाटक मधल्या 2000 स्त्रियांवरती बलात्कार केल्याचे, अत्याचार केल्याचे व्हिडिओ काढून ठेवले. आणि ते व्हिडिओ कर्नाटकामध्ये प्रसारित केले गेले. आणि त्या माणसाच्या प्रचाराकरता जर भारतीय जनता पक्षाची लोक जात असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजना देऊन हे आपल्याला भुलवत ठेवायचं काम करतायत. यांना महिलांप्रती सन्मान नाहीये. जर तुम्हाला लाडकी बहीण वाटत होतं ना, तर मग बदलापूरमध्ये अन्याय झाला, न्याय का दिला नाही? ज्या पद्धतीनं त्या आरोग्य शिंदेला मारलं ना, त्याच पद्धतीनं जो खरा आरोपी आपटे त्याला सुद्धा गोळ्या घातल्या असत्या ना, तर आम्ही म्हटलो असतो की न्याय झाला. न्याय द्यावा लागणार आहे, स्त्रियांकरता बोलावं लागणार आहे. पुण्यामध्ये आपण शहरात, पुणे मुंबई नाशिक शहरातली माणसं आहेत. पोरशे नावाची कार येते, गरीबाच्या पोराला उडवून निघून जाते. श्रीमंताचं पोरगं हॉटेलमध्ये, त्या पोलीस स्टेशनमध्ये बसतं आणि तिथला आमदार त्याला खायला पिझ्झा आणि बिर्याणी घेऊन जातो. ही जर गरीबाची अवस्था भारतीय जनता पक्षानं केली असेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडं, याचं चिंतन करावं लागेल, विचार करावा लागेल. आम्हाला वाटले पोलीस आमच्या करतायत, पण साहेब पुण्यामध्ये एक सभा झाली आणि पुण्यात उभ्या असणाऱ्या एका आमदारानं भर सभेमध्ये एका पोलिसाच्या थोबाडीत मारली. आम्हाला वाईट वाटत नाही. अरे पोलीस आपल्याकरता नाहीत, पण पोलीस स्टेशन आमचं आहे. आम्ही पोलीस स्टेशनकडे विचार करायला लागलो. आणि भारतीय जनता पक्षाचा एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा गोळीबार करायला लागला ना, तेव्हा आम्हाला समजलं की महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यानं अख्खी इथली व्यवस्था ही उद्ध्वस्त करून टाकली आहे. आणि ही व्यवस्था आम्हाला एकदा जर पुन्हा प्रस्थापित करायची असेल तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपल्याला निवडून आणावं लागेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस मागच्या महिन्यामध्ये भाषण करताना बोलले काय? म्हटले मी आलो, पण एकटा नाही आलो,
2 पक्ष फोडून आलो. अरे ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी तिचा अभिमान कसला बाळगताय. अरे बाळासाहेब ठाकरेंचं या नाशिक शहराशी नातं होतं. आदरणीय शरद पवार साहेबांचं या नाशिक सोबत नातं आहे. यांनी दोघांनी उभे केले. अरे शेमडा पोरगा सांगेल शिवसेना कोणाची आहे. शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आहे. राष्ट्रवादी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची आहे. आणि ती फोडायचं पाप तुम्ही केलंय ना. नाशिकची जनता आरेला कार्य म्हणणारी आहे आणि गद्दारीला गाडणारी आहे. आणि म्हणून माझा तुम्हाला विचार सगळ्यांना माझ्या तुम्ही विनंती आहे की ज्यावेळी 20 तारखेला निवडणुकीला जाल त्यावेळी विचार करा. मणिपूरमध्ये महिलांवर झालेला अत्याचार आठवा. दादांनी सांगितलं आपण शेतकरी आहोत. शेतकऱ्यांची पिकं शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलेला आठवा. कांद्यावरची निर्यात बंदी आठवा. द्राक्ष बागा उद्ध्वस्त केलेल्या आठवा. डाळिंब पिकाला त्रास दिलेला आठवा. या मातीमध्ये तरुणांचे रोजगार पळवलेले आठवा. या मातीमधल्या कंपन्या नेले आठवा. बेरोजगार तरुणांच्या पेपर फुटीचे प्रश्न आठवा. हे सगळं आठवा आणि हे आठवून मतदान करा. तुतारी वाजवणारा माणूस हा आपला पक्ष चिन्ह आहे. या चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय गणेशजी गीते यांना प्रचंड मतानं विजयी करा. मला एक विश्वास आहे गोकुळ भाऊ, फक्त प्रचाराची एक सभा अशी आहे. गणेश भाऊंच्या विजयाची सभा कशी असेल हा विचार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. बोला रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. इतके प्रेरणादायी आणि ऊर्जात्मक शब्द ऐकल्यानंतर खरंच एक वेगळी ऊर्जा या ठिकाणी निर्माण झाली आहे. यानंतर आपणा सर्वांचे लाडके कामगार नेते सन्मान्य जगदीश गोडसे यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी 2 शब्द मार्गदर्शन करावं. सन्मान्य जगदीशजी गोडसे यांना मी विनंती करतो. जगदीशजी गोडसे साहेब कुठे आहेत. यानंतर कादवा सहकारी कारखान्याचे चेअरमन सन्मान्य श्रीरामजी शेटे साहेब आणि ज्येष्ठ नेते यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं. सन्मान्य जयंतरावजी पाटील साहेब, गीते साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेलं सन्मान्य व्यासपीठ, समोर बसलेले बंधू आणि भगिनी, मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की पवार साहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य या देशातील आदिवासी, दलित, अल्पसंख्याक, भूमिहीन, मजूर, ओबीसी समाज, शेतकरी बांधव यांच्याकरता प्रचंड काम आयुष्यभर केलेलं आहे. त्यांचं वय पाहता आजच्या या घडीला ते रात्रंदिवस या ठिकाणी ही जी काही व्यवस्था बिघडलेली आहे ती दुरुस्त करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करतायत. बंधूंनो, एकच मुलगी आहे. त्यांना ऐशा आरामामध्ये या ठिकाणी आयुष्य घालता येईल, परंतु ज्या समाजानं या ठिकाणी आजपर्यंत सत्ता दिली, महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून काम करायची संधी दिली, केंद्रामध्ये दिली, अडचणीच्या काळामध्ये पक्ष फुटला तरी त्या पक्षाचा जनाधार या ठिकाणी वाढवण्याकरता अनेक सहकाऱ्यांनी सहकार्य केलं. आणि म्हणून त्यांना असं वाटतं का आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ह्या लोकांकरता, जनतेकरता काहीतरी करणं ही आपली जबाबदारी आहे. ते ती प्रामाणिकपणे पार पाडतायत. त्यांना साथ देण्याकरता गीते साहेबांना प्रचंड मतानं निवडून आणा. येणारं जे सरकार आहे ते महाआघाडीचं येणार आहे आणि त्या सरकारामध्ये आपल्या विचाराचा आमदार त्या ठिकाणी असावा, असा विचार या ठिकाणी आपण करा आणि त्यांना प्रचंड मतं देऊन निवडून आणा. एवढीच या ठिकाणी हात जोडून विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. अर्थात येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांना अनुक्रमांक माहितीये ना. 1 कोणता अनुक्रमांक? 1 नंबरचं जे बटन आहे आणि उमेदवार पण 1 नंबर आहे.
त्याच्यामुळे आपणा सर्वांना एक नंबर या चिन्हासमोरचं बटन दाबून, तुतारी वाजवणारा जो माणूस आहे त्या चिन्हासमोरचं बटन दाबून गणेश भाऊंना प्रचंड मतांनी विजयी करायचंय. आणि या ठिकाणी मी गणेशजी गीते यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आज या ठिकाणी माझ्या प्रचार सभेसाठी सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन करतो. पुरोगामी महाराष्ट्र घडवणारे राजश्री शाहू महाराज, बहुजनांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी अखंड लढा दिलेले महात्मा फुले आणि भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करतो. स्वातंत्र्यवीर सावरकर, कालच ज्यांचा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, स्वातंत्र्यवीर सावरकर, क्रांतीवीर वसंतराव नाईक यांना मानवंदना करतो. आणि आज माझ्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, श्रीरामजी शेटे साहेब, या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पंडितराव पिंगळे, खासदार बगरे सर, माजी आमदार नितीन भोसले, गोकुळ नाना पिंगळे, जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, आकाशजी छाजेड, मामा राजवाडे, अजय बागुल, सचिनजी पिंगळे, प्रल्हाद आप्पा काकड, प्रमोद पालवे, पुरुषोत्तम कडलक, महेश मानकर, निवृत्ती महाले, आबा बर्डे व व्यासपीठावरील सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी. कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल, माझ्यानंतर जयंत पाटील साहेबांना बोलायचं आणि त्यांना सिन्नरला जायचंय. मी सर्वप्रथम नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाने मला विधानसभा निवडणुकीसाठी अधिकृत उमेदवारी दिली. याबद्दल मी पक्षाचे अध्यक्ष, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे आभार मानतो. आजच्या या सभेसाठी जमलेल्या व्यासपीठावरील सर्व पक्षातील मान्यवरांचं, पदाधिकाऱ्यांचं नाशिक पूर्व या मतदारसंघामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने मला आता असं वाटायला लागलंय का मी योग्य जागी आलो, कारण आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी आपल्या मध्यंतरी एका भाषणातून सांगितलं होतं की आमच्याकडे सर्वात मोठे विद्यापीठ आहे, ते विद्यापीठ म्हणजे शरद पवार साहेब आहे. खऱ्या अर्थाने पवार साहेबांकडे बघितल्यानंतर त्यांचं बोलण्यात जी ऊर्जा निर्माण होते, एक साधा कार्यकर्ता पण काय करू शकतो हे शरद पवार साहेबच जाणू शकतात. खरं पाहिलं तर पवार साहेब सर्वात कमी वयात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. बरेच जण मला जे म्हणतात की तुम्ही सर्वात कमी वयात स्थायी समितीचे 2 वेळेस सभापती झाले, पण आणि लगेचच आमदारकीचे स्वप्न बघायला लागले. पण माणसाला त्याच्या कामातनं या ठिकाणी प्रेरणा मिळते आणि कार्याला नेहमी महत्व दिले जातं. माझा प्रभाग एकदा तुम्ही बघा, त्याचा मी विकास नक्की केला असेल तर मला मतदान करा. माझा प्रभाग एकदा जाऊन बघितला तर तुम्हाला नक्की वाटेल की मी 5 वर्षात माझ्या प्रभागाचा काय विकास केलाय. इथं अनेक भले भले लोक 2-2, 4-4 टर्म महापालिकेत राहिले, पण त्यांनी त्यांच्या प्रभागात किती विकास केलाय आणि मी 1 टर्म मध्ये माझ्या प्रभागात किती विकास केलाय. आणि अजून एक गोष्ट माझ्या समोरचे उमेदवार नेहमी सांगता, बरेच लोक म्हणतात की त्यांच्याकडे आर्थिक शक्ती आहे, हे म्हणून मी निवडणूक लढवत आहे. पण मला हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की मी एक व्यावसायिक आहे आणि मी माझ्या कष्टाने माझा व्यवसाय उभा केलेला आहे. ज्यांना व्यवसायातलं काही कळतच नाही त्यांनी त्याविषयी बोलण्यावर तर काही अर्थच नाही, कारण मी व्यवसाय करतो. मी तुमच्यासारखा म्हणजेच माझ्या विरोधकांसारखा किंवा एखाद्या कॉन्ट्रॅक्टर्सच्या विरोधकांसारखा एखाद्या ठेकेदाराच्या जीवावर मोठा झालेला नाही. जे ठेकेदारांच्या जीवावर मोठे होतात त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नाही, म्हणून त्यांना फक्त मीच दिसतो आणि दिसायलाच पाहिजे. कारण 23 नोव्हेंबरला या ठिकाणी ज्या दिवशी आपण मतदान रूपी आशीर्वाद 20 तारखेला द्याल, त्या दिवशी त्यांना 23 तारखेला निश्चितपणे कळेल की कोण काय बोलत होता, कोण काय बोलतोय. आणि एक असा मी नाशिक पूर्व मधून जर तुम्ही मला सर्वांनी संधी दिली तर या ठिकाणी नक्की मी असा मतदारसंघ घडवेल पुढच्या 5 वर्षामध्ये की तुम्हाला त्याचा चेहरा मोहरा बदललेला दिसेल. आणि काल
साहेब, कालच याच गावात काल की परवा सकाळी आमचे सन्माननीय आमदार या ठिकाणी सभा घेतली. त्यांनी मला त्यांच्यावर कधीही बोलायचं नव्हतं, कारण मी माझ्या विकासावर बोलत होतो आणि त्यांनी त्यांच्या केलेल्या कामावर बोलायला पाहिजे होतं. पण त्यांनी मला हे बोलायला भाग पाडलं. या ठिकाणी त्यांनी काल याच गावामध्ये सांगितलं होतं की गणेश गीतेंनी 17-20 वर्षात एवढे पैसे कुठून कमवले, तुम्ही माझे ऑडिट रिपोर्ट बघा, माझे बॅलन्स शीट चेक करा. तुमच्या ऍफिडेव्हिट मध्ये तरी तुम्ही खोटं नमूद केलंय. मी माझ्या ऍफिडेव्हिट मध्ये सगळ्या गोष्टी सत्य लिहिलेल्या आहे आणि सत्ता तुमची होती, मी पण सत्तेत होतो, सत्तेत तुम्ही बसलेले आहे, मी पण त्याच पक्षात काम केलेलं आहे. तुम्ही निश्चितपणे माझं बॅलन्स शीट चेक करावे. ते वकील आहे स्वतः. साहेब, त्यांच्या हे सुद्धा लक्षात आलं नाही. डमी गणेश गीतेचा ज्या ठिकाणी फॉर्म भरला, डमी गणेश गीतेचा फॉर्म भरताना त्यांना असं जाणवलं होतं की गणेश आणि गणेश नाव एका खाली एक येईल. ते स्वतः ऍडव्होकेट पदी होता स्वतःच्या नावापुढे. पण अ ब क ही नॅशनलाइज पार्टी, राज्यस्तरीय पार्टी आणि त्याच्यानंतर अपक्षाला अ ब क ड बाराखडी लावली जाते. हे त्यांच्या लक्षात न आल्यामुळं डमी गणेश गीते निश्चित प्रकारे काय 11 की 12 नंबरला गेला. पण गणेश गीते बनायला त्यांना म्हटलं इतकं सोपं नाही गणेश गीते बनणं. कोणी येईल आणि गणेश गीते बनेल असं होऊ शकत नाही. कारण गणेश गीते बनायला फार खस्ता खायला लागतं. मी फार खस्ता खाऊन इथपर्यंत आलेलो आहे. ठीक आहे, कोणाला वाटत असेल की आज जे काही दिसतंय, पण त्याच्यासाठी मी खूप मेहनत केलेली आहे. मी आज पण 18 तास काम करतो, सामाजिक जीवनात पण काम करतो, राजकारणात पण काम करतो, पण त्याचबरोबरीने माझ्या व्यवसायात पण लक्ष देतो. त्यामुळे माझं खालचं जे स्ट्रक्चर आहे ते मी इतकं मजबूत बनवलेलं आहे की तिथे कोणी मला हलवू शकत नाही. इथं मला भले भले हलवून गेले. मी कॉम्पिटिशन माझ्या व्यवसायात पण भरपूर लोकांनी केली. आणि साहेब, मी यापूर्वी आपल्या महाराष्ट्र शासनाचा 2016 पर्यंत 29 जुलै 2016 पर्यंत महाराष्ट्र शासनाचा कॉन्ट्रॅक्टर पण होतो. पण 29 जुलै 2016 मी स्वतःहून माझा महाराष्ट्र शासनाशी रिलेटेड असलेला सगळा व्यवसाय स्वतःहून सोडला. कारण त्याच्यात साहेब, आपण मुन्नाला पण विचारू शकता, पुणेकरला, तो तुमच्या गावचा आहे. कारण मी विचार केला की माणसाला जगायला फार कमी गोष्टी लागतात आणि रोज घरून उठायचं, 15 दिवस बाहेर गावी राहायचं, परत नाशिकला यायचं, परत जायचं. मी असा स्वतः कॉन्ट्रॅक्टर असेल की ज्याच्याकडे 5-5 जिल्ह्यांचं काम होतं आणि त्या ठिकाणी स्वतःहून काम सोडणं आणि या ठिकाणी बाहेर पडणं हे इतकं सोपं नसतं. आणि त्यानंतर मी 2017 नाशिक महापालिकेची निवडणूक लढलो. पाणी घेत होतं नाही. त्यामुळे माझ्या कामावर, माझ्या कर्तृत्वावर 100% विश्वास आहे. इथे समोर बसलेली जनता पण निश्चितपणे 20 तारखेला त्यांना आठवण करून देईल की कोण कसं काम करतं. साहेब, मी माझ्या 2 वर्षाच्या स्थायी समितीच्या महापालिकेच्या कार्यकाळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आणि ह्या गावाच्या बॉर्डरवर 35 एकर जागेत एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम बनवलं. त्यानंतर माझ्या प्रभागामध्ये एक 500 मुलांच्या कॅपॅसिटीची ई लर्निंग अभ्यासिका बनवली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटल नव्याने माझ्या कार्यकाळात रिनोव्हेट करून कोविडच्या काळामध्ये मी अनेक लोकांसाठी 1000 बेडचं ते उपलब्ध करून दिलं. त्या ठिकाणी तिथं मटेरियल येऊन पडलेलं होतं. MRI, सिटी स्कॅन सेंटर, सर्व मटेरियल धूळ खात पडलेलं होतं 2 वर्ष. ते पण मी माझ्या कार्यकाळात, ज्यावेळेस कोविडची भयावह परिस्थिती निर्माण झाली, त्यावेळेस मी माझ्या कार्यकाळामध्ये पूर्ण क्षमतेने 2 वर्ष तिथं काम केलं. ते हॉस्पिटल 1-1.5 महिन्यात उभं केलं आणि ते सिटी स्कॅन, MRI ही सुविधा लोकांना मोफत सुरू करून दिली. माझ्या कार्यकाळामध्ये शहरातील माता, बंधू आणि भगिनींना जो त्रास होत होता, जे ट्रान्सपोर्ट जे आमचं नाशिकचं होतं ते महामंडळाकडे होतं आणि त्या गाड्या मोठ्या प्रमाणात खराब झालेल्या होत्या. पण आमच्या इथे महापालिकेच्या बसेस मी सिटी लिंक माझ्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी सुरू करून दिली. आणि या ठिकाणी कोणी काही आरोप केले, मी माझ्या विकासाच्या बाबतीत कुठेही मागे राहिलेलो नाही. मी निश्चितपणे माझ्या मतदारसंघाचा किंवा माझ्या ज्या ठिकाणी काम करत होतो त्या ठिकाणी विकासच केलेला आहे. आणि कालच या गावामध्ये मला सकाळी मी व्हिडिओ क्लिप ऐकली. आता तर माझ्या समोरचे उमेदवार गावात समोर बसलेल्या लोकांकडनं विचारताय
की तुम्ही आम्हाला ठराव करून द्या की गाव आमच्या मागे आहे. अहो, गावाने पहिलेच ठरवले गाव कोणाच्या मागे आहे. तुम्हाला ठराव करायची वेळ येते म्हणजे तुम्ही त्याच्यावर विचारच केला पाहिजे की वरून एकच जण बोलतोय की आपण सर्व गावाचा पाठिंबा देतो, खालून तर कोणीतरी बोललं पाहिजे की आम्ही गावाचा पाठिंबा देतो. त्यामुळे निश्चितपणे त्यांना आमच्या इथे औरंगाबाद रोडला ते काल इथं सांगितलं की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझी नाशिक पूर्वमध्ये माझं राहतं घर सोडून 1 एकर पण जमीन नाही. अहो, जे औरंगाबाद रोडला जे आता 2 उड्डाण पूल मंजूर केले, त्यांचे कार्यकर्ते तर म्हणतात उड्डाण पूल झाले, तिथं उड्डाण पूल मंजूर केले साहेब. 40-40 कोटीचे 2 उड्डाण पूल. शहरात हा रस्ता जर इथला बघितला तर गावात जायला सोयीची जागा नाहीये नाशिक पर्यंत जायला. आणि आमचा औरंगाबाद रोड चांगला खोदून त्याच्यावर काम करण्यासाठी, कॉन्क्रीट रोड करण्यासाठी चांगला रोड खोदून त्याच्यावर 40 कोटीचं काम भाच्याला, 40 कोटीचं काम दाजीला आणि 40 कोटीचं काम भावाला. आणि म्हणता की आम्ही कॉन्ट्रॅक्टर नाही, आम्ही पैसे कमवत नाही. मग पैसे हे कामं फॉरकॉनच्या नावावर कोणाचे काम आहे? गजानन ट्रेडिंग नावाची कंपनी आहे, कोणी ऑनलाईन सर्चिंग करायची का? ही गजानन ट्रेडिंग नावाची कंपनी आहे, कोणी ऑनलाईन चेक करायचं ही कंपनी कोणाची आहे? MSCBचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? त्याच्या आजही ऑनलाईन तुम्ही चेक करायला गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटवर त्यांनी जर राजीनामा दिलेला असेल तरी दिसेल की ही कंपनीचा फाउंडर कोण आहे. आणि वरून लोकांना सभ्यपणाच्या गोष्टी सांगवायच्या. माझी सर्व मतदारसंघातल्या बंधू माता भगिनींना सर्वांना विनंती आहे, कोणाच्याही खोटं बोलण्याला, कोणाच्याही गळ्यात हात टाकण्याला आणि बॉस म्हणणाऱ्याला बळी पडू नका. या ठिकाणी मी निश्चितपणे या मतदारसंघाचा निश्चितपणे विकास करेल आणि विकास केल्याशिवाय परत बोलणार नाही. आणि या मतदारसंघात जी गुन्हेगारी वाढलेली आहे ती निश्चितपणे तुम्हाला झालेले गुन्हेगार येत्या 23 तारखेनंतर जर आपण मला आशीर्वाद दिले त्या ठिकाणी निश्चितपणे कमी झालेले दिसेल. मी या शहरात 2.5 वर्षामध्ये आमची महाआघाडीचं जर सरकार आलं, महाआघाडीचंच सरकार येणार आहे या ठिकाणी, त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये शहरातले सर्व रिंग रोड, त्यानंतर जी बेकारी वाढलेली आहे, आपण आडगावला ट्रक टर्मिनलची जागा या ठिकाणी यांना हँडवर्क केली होती, पण आपल्या मतदारसंघाचं दुर्दैव इतकं की 2.5 वर्ष जागा हँडवर्क करून झाली IT पार्कची, ट्रक टर्मिनलची. पण केंद्र सरकार फुकट पैसे देणार होतं. फक्त गडकरी साहेबांनी सांगितलं होतं आपण DPR बनवून माझ्याकडे पाठवा, माझ्याकडे केंद्र शासनामध्ये निधी अवेलेबल आहे, मी तुम्हाला 1000 ते 1200 कोटी रुपये लॉजिस्टिक हब करण्यासाठी केंद्र सरकारची फ्री देतो महापालिकेला. आणि जागा महापालिकेची होती. पण आमच्या आमदारांना 2.5 वर्ष परत मी एकदा घेऊन गेलो होतो त्यांना, त्याच्यानंतर त्यांना परत जायलाच जमलं नाही दिल्लीला. त्यामुळे येत्या 2.5 वर्ष पुढच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर माझं स्वप्न राहील की माझ्या मतदारसंघामध्ये मी लॉजिस्टिक हब पण उभं करेल. आणि पवार साहेबांच्या आशीर्वादाने नक्की त्यांना विनंती करून आडगावला आपल्या या मतदारसंघासाठी, शहरासाठी IT पार्क मागेल. आणि आपल्या सर्वांनी या ठिकाणी या सभेला मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्कीच गणेश भाऊ, तुमचे जे काही स्वप्न आहे मतदारसंघाविषयी ते पूर्ण होतील. या ठिकाणी सन्माननीय गजाननजी शेलार साहेब यांचं देखील आगमन झालं. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूयात. त्याचप्रमाणे सन्माननीय छबूजी नागरे साहेब यांचं देखील आगमन झालं. आपलं देखील सहर्ष स्वागत. यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादी वारकरी आघाडीकडून नाशिक पूर्व विधानसभा वारकरी मंडळींकडून गणेश भाऊ यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय, त्यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचा आभार मानलं पाहिजे. त्याचबरोबर अमरजी ठोंबरे जे सचिव आहे निवृत्तीनाथ संस्थानचे, जिल्हा प्रमुख आहेत राष्ट्रवादी वारकरी आघाडीचे त्र्यंबकेश्वरचे, त्यांचं देखील आभार. चैतन्य महाराज नागरे वारकरी संप्रदायाचे जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांचं देखील आभार. या सर्व आघाडींकडनं नाशिक पूर्वसाठी पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. यानंतर रामकृष्ण हरी, यानंतर ऍडव्होकेट पंडितराव पिंगळे यांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. आदरणीय जयवंतरावजी पाटील, आपले उमेदवार गणेशजी गीते, खासदार इथे आलेले भगरे शेट्टी साहेब आहेत, राष्ट्रवादीचे अध्यक्ष पण इथं आलेले आहेत आणि बरीचशी मंडळी या ठिकाणी आलेली आहे.
मला वाटतं सगळ्यांचं नाव घेणं काही इष्ट होणार नाही, कारण साहेबांना पुन्हा सिन्नरला सभेला जायचं. मला आपल्याला एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता गेली 45-50 वर्षे शरद पवार बरोबर काम करतो आहे आणि माझ्या गावामध्ये जयंतराव पाटलांचे पाय या ठिकाणी लागले. मला असं वाटतं याचाही आनंद आमच्या सगळ्या मखमालाबादकरांच्या मनामध्ये या ठिकाणी आहे. आपल्याला माहिती आहे की 1 जूनला आपण मतदान केलं होतं आणि राष्ट्रवादीच्या तराजूमध्ये आपण आपलं मत टाकलं. 40-50 आमदार सोडून गेले असताना पवार साहेबांनी हा राष्ट्रवादी पक्ष उभा करण्याचा चंग बांधला आणि आनंद आपल्याला या गोष्टीचा आहे की महाराष्ट्रानं भरभरून राष्ट्रवादीला आणि आपल्या आघाडीला या ठिकाणी बहुमत दिलं आणि भाजपचा पराभव करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आज खरं संकट आपल्या पुढे या. आपल्याला केंद्रातलं भाजपचं सरकार संपवायचं असेल, महाराष्ट्रातलं भाजपचं फडणवीसचं सरकार संपवायचं असेल तर आपल्याला एकजुटीनं या ठिकाणी उभं राहावं लागेल. आज परिस्थिती अशी दिसते आहे, शेतकऱ्यांचे एका बाजूला हाल झाले, कामगारांचे या ठिकाणी हाल झाले, सहकार क्षेत्र या ठिकाणी मोडीत निघालं. या सगळ्या गोष्टी संपवायच्या असतील तर मला असं वाटतं की महाविकास आघाडीच्या पाठीमागं आपण सर्वांनी एक दिलानं उभं राहून या ठिकाणी शक्ती देण्याचं काम या ठिकाणी करावं. मी अधिक काही बोलणार नाही. साहेबांना या ठिकाणी सिन्नरला जायचंय म्हणून सगळ्यांना विनंती करतो की महाविकास आघाडीचे उमेदवार गणेशजी गीते या मतदारसंघामध्ये उभे आहेत. त्यांना शक्ती द्या, ताकद द्या आणि आपलं मत त्यांच्या पाठीशी उभं करा, एवढीच विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी मला पुढे नाही जायचे, मी मागत परा तुम्ही ठेवलेलं आहे. या ठिकाणी अतुलजी मते यांनी या मतदारसंघामधून माघार घेतलेली आहे. मी साहेबांना विनंती करीन की या ठिकाणी त्यांचा सन्मान आपण करावा. त्यांची युवक काँग्रेसच्या प्रदेश संघटकपदी नियुक्ती करतोय. हे नियुक्तीपत्र पण द्या. जगदीशजी गोडसे यांनी सुद्धा आपल्या उमेदवाराला पाठिंबा दिला. त्यांचे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. यानंतर या संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी निष्ठा शिकवली आणि निष्ठेचं चीज काय होतं ते लोकसभेत दाखवलं, असं आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय जयंतजी पाटील साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करतील. सभेचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते मार्गदर्शक आदरणीय पंडितराव पिंगळे साहेब, आदरणीय श्रीराम शेट्टेजी, आपले खासदार भास्करराव भगरेजी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, दत्तू पाटील, नितीन कदम, नाशिक शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गजानन नाना शेलार, अजय बागुल,
महेश बडवे, गोकुळ पिंगळे, नाना महाले, तिलोत्तमा पाटील, संगीताताई पाटील, सचिन पिंगळे, जगदीश गोडसे, रामकृष्ण झाडे तालुका अध्यक्ष, लक्ष्मणराव मंडाले, पुरुषोत्तम कडलक, राजेंद्र मोगल, छबू नांगरे, आकाश छाजेड, अतुल मते, बाळा निहाळ, प्रशांत दिवे, रामभाऊ जाधव, तुषार जाधव, निवृत्ती महाले, प्रल्हाद काकड आणि ज्यांच्या प्रचारासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात ते आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार गणेश गीते आणि बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराची ही सभा आहे आणि 20 नोव्हेंबरला आपण महाराष्ट्र कुणाच्या हातात द्यायचा याचा निकाल घेणार आहोत. पहिल्यांदा नाशिककरांचे अभिनंदन केले पाहिजे की नाशिक जिल्ह्याने भारतीय जनता पक्षाचा एवढा मोठा पराभव केला की या जिल्ह्यात 4 आमदार खासदार हे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस या विचाराचे निवडून आले. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा विधानसभेमध्ये महाविकास आघाडीने या जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी उमेदवार उभे केलेत. जागा वाटप करत असताना नाशिक पूर्व जागा राष्ट्रवादीकडे आली आणि अनेक चांगले उमेदवार होते, पण त्या सर्वांनी एकमत केलं. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की गणेश गीतेंसारखा एक उमदा प्रभावीपणाने काम करेल, ज्याला महापालिकेतली चांगली अनुभवाची शिदोरी ज्याच्या मागे आहे, सहकाराचा अनुभव आहे, शेजारच्या आसपासच्या व्यवस्थेची जाण आहे आणि ज्याने स्थायी समितीमध्ये देखील 2 वेळा काम केलेलं आहे, अशा एका नव्या तरुणाला, नव्या चेहऱ्याला आपण पुढे आणावं. आणि म्हणून आदरणीय शरद पवार साहेबांनी गणेश गीतेंना बराच विचार करून उमेदवारी दिलेली आहे. त्याला आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सगळे तुमच्या दारात आलेलो आहे. खरं म्हणजे लोकसभेची निवडणूक झाली आणि महाराष्ट्राचं सरकार घाबरलं आणि ते एवढं घाबरलं की दिसेल त्याला हो म्हणायला लागलं. त्यांना एकेका दिवशी एकेका मंत्रिमंडळाच्या बैठकीत 150 निर्णय घेण्याची बुद्धी सुचायला लागली. काय करू आणि काय नाही सुचेना झालं. आपलं सरकार आता जाणार याची खात्री झाल्यामुळं महाराष्ट्र मंत्रिमंडळाने हजारो निर्णय घेतले, 5 मोजून निर्णय घेतले आणि तेच राबवतो म्हटले तर त्यांच्यावर विश्वास ठेवायला जरा जागा आहे. पण हजारो निर्णय घेतले, 50,000, 20,000, 30,000 कोटी रुपयाचे निर्णय, एक निर्णय यांचे व्हायला लागले आणि त्यांनी मनाची खुणगाट बांधलेली की फक्त जाहिरात द्यायची आहे, काम करायचं की नाही ते पुढचं सरकार ठरवेल. या भावनेने महाराष्ट्र सरकारने मित्रांनो लोकसभेनंतर आतापर्यंत काम केलं. लोकसभेच्या आधी जे बहिणींना त्रास देत होते, बहिणींना पाडायचा प्रयत्न करत होते, बहीण पडली पाहिजे म्हणून शेवटच्या टोकाची भाषा वापरत होते, त्यांना लोकसभेच्या निर्णयानंतर सगळ्या बहिणी लाडक्या झाल्या. महाराष्ट्रातल्या बहिणी काही वेगळ्या येड्या नाही आहेत, त्यांना कळतंय कशामुळे आम्ही ह्यांचे लाडके झालेलो आहे आणि हे सावत्र भाऊ आहेत याची जाणीव महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींना आहे. आता राज्य त्यांचं आहे म्हणून आपण गप्पा आहात मला माहिती आहे, पण सख्या भावाचं राज्य महाराष्ट्रात आणण्याचं काम तुम्ही सगळे भगिनी कराल असा मला विश्वास आहे. आपण सगळ्यांनी काल परवा दिवाळी केली, 500 रुपये तेलाला महागले. मागच्या वेळी 20,000 रुपयात दिवाळी झाली असेल तर यावेळी त्या 20,000 रुपयात 70% दिवाळी झाली. म्हणजे 20,000च्या ऐवजी 27,000 रुपये घेऊन बाजारात जावं लागलं आणि आपल्याला दिवाळी करावी लागली, कारण सगळ्या वस्तू महाग आहेत. महागाईचा उच्चांक महाराष्ट्रात आणि देशात भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांनी केलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता खरी कंटाळली आहे, ती महाराष्ट्रातल्या महागाईला कंटाळली आहे. दुसऱ्या बाजूने बेकारीची समस्या आहे. आमचे सगळे प्रकल्प गुजरातला जायला लागले,
या भागातनं आता पाणी देखील पुढच्या काळात गुजरातला नेण्याचा मनसुबा गुजरात आणि महाराष्ट्रातल्या या सध्याच्या सरकारचा आहे. पण आमचे सगळे उद्योग गुजरातला गेले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांचे 2 लाडके उपमुख्यमंत्री तोंडात शब्द काढत नाही. यांची ताकद होत नाही गुजरातच्या विरोधात बोलून आपले उद्योग महाराष्ट्रात टिकवण्याची. 17 उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर गेले. फॉक्सकॉन सारखा प्रकल्प 1.5 लाख पोरांच्या आपल्या हाताचे काम गेलं गुजरातला. काल परवा टाटा एअरबस प्रकल्प गेला होता, त्याचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी बडोद्याच्या जवळ केलं. मी उद्घाटन सांगतोय, भूमिपूजन नाही. प्रकल्प तिकडे गेला, तिथं उभारणी दाखल झाली. 5-15 हजार लोकांना तिथं नोकऱ्या मिळाल्या. 20-25 हजार कोटी रुपयाची गुंतवणूक गुजरातमध्ये गेली. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तोंडातनं एक शब्द काढला नाही. विधानसभेत मी विचारलं, काय हे सगळंच चाललंय तिकडं. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत उत्तर दिलं, जयंतराव, कालच मी नरेंद्र मोदी साहेबांना भेटून आलो आणि नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं मला की ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प मी तुम्हाला देतो. मी म्हंटल, मोठा प्रकल्प कधी देणार? जयंतराव, तुम्ही काही चिंता करू नका, ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आपल्याला मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांची मुदत संपली. आज मला लक्षात आलं की एकनाथ शिंदे मला सांगत होते की भोपळा मिळणार आहे आपल्याला. आज लक्षात यायला लागलं, कारण एकही मोठा प्रकल्प महाराष्ट्रात नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या कृपेने आला नाही. उलट आमचे प्रकल्प तिकडे गेले. महाराष्ट्र अधोगतीकडे चालायला लागलाय, हे मित्रांनो विसरू नका. आज आपल्या सर्वांना माहिती आहे, मधल्या काळात महिंद्राचा प्रकल्प जाणार म्हणून चर्चा होती. त्याला पत्रक काढायला लावलं की आम्ही जात नाही कुठं म्हणून. हिंजवडीला आयटी इंडस्ट्री आहे, अनेक इंडस्ट्री, तिथली आयटी इंडस्ट्री बाहेरच्या राज्यात, बेंगलोरला आणि अन्य राज्यात जायला लागली. महाराष्ट्र सरकारचं उद्योजक महाराष्ट्रात यावेत, महाराष्ट्रातला रोजगार वाढावा, याकडे लक्षच नाही. हे आता आम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलेलं आहे. खरं म्हणजे मित्रांनो, आज महाराष्ट्र आणि गुजरात याची तुलना करायचो आपण पूर्वी. गुजरात हे लहान राज्य आहे, आपल्या मागे असणारं राज्य होतं. मी महाराष्ट्राचा अर्थमंत्री म्हणून काम करत असताना गुजरात आपल्या मागे होतं. दर डे उत्पन्नात गुजरात आपल्या खाली होतं. पण जेव्हा मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र आणि दिल्लीला बसले, त्यानंतर फक्त 2 वर्षामध्ये महाराष्ट्र गुजरातच्या खाली गेला. दर डे उत्पन्न महाराष्ट्राचं कमी झालं आणि गुजरात आपल्या पुढे गेला, ओव्हरटेक करून पुढे गेला. गुजरातचा नंबर 5 आला, आम्ही 6व्या क्रमांकावर गेलो. आज भारतामध्ये सगळ्या राज्यांमध्ये आम्ही 11व्या क्रमांकावर जाऊन पोहोचलो. दर डे उत्पन्न कमी आहे, याचा अर्थ काय? तर गुजरातची माणसं आमच्यापेक्षा श्रीमंत झाली. गुजरातच्या माणसाचं उत्पन्न आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांपेक्षा जास्त झालं. मनाला चीड आणणारी गोष्ट आहे. महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत आम्ही गुजरातच्या खाली गेलो नाही. पण ह्यांची कर्तबगारी जेवढी दिवाळखोरीची आहे, हे महाराष्ट्र मित्रांनो आता खालच्या क्रमांकावर जाण्याचं पाप देखील यांच्यामुळे झालेलं आहे. आणि म्हणून आमचं ऑब्जेक्शन आहे, हे दिल्लीला आव्हान देऊ शकत नाहीत. गुजरातचं तर यांनी मांडलिकत्व स्वीकारलेलं आहे. सगळा महाराष्ट्र गुजरातला आंदन दिल्यासारखा केलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता आज रागाने या सरकारच्या या कृत्याचा निषेध करायला लागली. काल परवा एक बातमी आली, भारताच्या सकल उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा 15-15.5% असायचा. पहिल्यांदा महाराष्ट्राचं उत्पन्न, सकल उत्पन्न, भारतामधल्या उत्पन्नातला आपला वाटा 15%वरून 13%वर गेला. आम्ही जे गेले 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष सांगतोय ते खरं ठरलं. या देशात आमचे 2% कमी झाले, याचा अर्थ काही लाख कोटी रुपयाचं उत्पन्न महाराष्ट्र निर्माण करायला कमी पडला. आणि म्हणून आपण सगळ्यांनी महाराष्ट्राची अधोगती चाललेली आहे हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. बेकारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, ठीक आहे.
पण महागाई डबल करण्याचा पाप देखील या लोकांचा आहे. तुम्ही कुठल्याही बाजारात गेला तर चपलेपासून टोपीपर्यंत प्रत्येक गोष्टीवर यांनी कर आकारणी केलेली आहे. आमचं सरकार होतं, मी महाराष्ट्राचा अर्थमंत्री होतो, व्हॅल्यू ॲडेड टॅक्स आणला. आमच्या भगिनींच्या अंगावरची साडी कधी टॅक्स करमुक्त होती कायम. आमच्या भावाच्या अंगावरचे शर्ट पॅन्ट सगळी कापड वापरतो, त्या कपड्यावर कर नव्हता. पण या सरकारने जीएसटी बसवला. चपलेवर जीएसटी, साडीवर जीएसटी, शर्टवर, पॅन्टवर, टोपीवर म्हणाल त्याच्यावर जीएसटी. काल परवा 1-2 कार्यकर्ते माझ्याकडे आले, म्हटले साहेब मी मोटरसायकल घेतली, नारळ फोडा. नारळ फोडल्यावर विचारलं कुठली आहे, त्यानेच सांगितलं एनफिल्ड बुलेट सगळ्यात चांगली मोटरसायकल आहे. म्हटलं कितीला मिळते, म्हटलं 2.25 लाख रुपये खर्च आला. का रे, म्हटलं 1.5 लाख रुपयाला मिळायची. नाही म्हटले मोटरसायकल महाग झाली आणि 28% कर देऊन मी मोटरसायकल खरेदी केली. म्हणजे 28% कर घेऊन दुचाकी, तुम्हाला दुचाकीवर तुमचा 28% कर, 4 चाकीवर पण असाच कर. पण जर आपण गजानन शेलार, गजाभाऊ शेलार, आमचे गजानाना यांना जर हेलिकॉप्टर घ्यायचं त्यांनी ठरवलं तर गजू नानांना त्याचा जीएसटी फक्त 5% भरावा लागेल. 5% फक्त जीएसटी श्रीमंत लोकांनी खरेदी केलेल्या वस्तूवर आहे. पण आम्ही दुचाकी खरेदी करायला गेलो तर 24% आणि 28% कर भरून आम्हाला या वस्तू मिळतात. या देशातला गरीब माणूस, तळागाळातला माणूस जास्त कर भरतो आणि श्रीमंत वर्गाचे चोचले या भारतीय जनता पक्षाने केलेले असल्यामुळं श्रीमंत वर्गाला कमी कर भरावा लागतो. ही आजची ही अवस्था आहे. आणि म्हणून हे सरकार जायला पाहिजे, ह्याची अनेक कारण आहेत. हे सगळ्यात प्रमुख कारण आहे की महाराष्ट्राचं नुकसान या लोकांनी करायला सुरुवात केलेली आहे. आज महाराष्ट्रातल्या आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत. दर 10-15 दिवसाने एक बलात्कार होतो, त्या भगिनीला बलात्काराला तोंड द्यावं लागतं, नंतर त्या मुलींचे, महिलांचे खून केले जातात. अशी अनेक उदाहरणं मागच्या महिन्याभरात, 1.5 वर्षभरात झालेली आहेत. आमच्या लहान मुली शाळेत जातात, बदलापूर सारख्या घटना घडतात. शाळा चालकाला वाचवायला भारतीय जनता पक्षाची लोक मागे लागतात आणि त्या शाळा चालकाला वाचवण्यासाठी सर्व त्या मार्गाचा अवलंब करतात. काय चाललंय काय महाराष्ट्रात? एक भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत गणपतराव गायकवाड. हे बहादर एवढा हुशार निघाला की पोलीस स्टेशन मध्ये जाऊनच यांनी गोळीबार केला. त्याला अटक झाली, आता तुरुंगात आहेत ते. पण भारतीय जनता पक्षाला त्याचा एवढा स्वाभिमान, अभिमान वाटायला लागला की गणपतराव गायकवाडांच्या पत्नीला त्यांनी तिकीट दिलं. तू गोळीबार करून तुरुंगात गेला ओके, पण तुझं घर आम्ही सोडणार नाही, तुझ्या पत्नीला आम्ही तिकीट देतो. महाराष्ट्रातले 2 पक्ष फोडले, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली. सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे, मी वेळ घालवत नाही. मोदी साहेबांनी 70,000 कोटीचा घोटाळा काढला. सगळी आमची टोळी तिकडे निघून गेली, सगळे गेले, कोणच थांबायला तयार नाही. मलाही सांगायचं चला तिकडं, हे काय खरं नाही, लय अवघड आहे, तिकडं अमका आहे, तमका आहे, याव आहे, त्याव आहे, तुमचं असं होईल तसं होईल. म्हटलं नाही, मी शरद पवार साहेबांच्या बरोबर राहणार, तुम्हाला जायचं तिकडे जावं. आज पैसे, सत्ता, संपत्ती याच्या पलीकडे निष्ठा, प्रामाणिकपणा आणि सामान्य माणसाशी प्रामाणिकपणानं वागण्याची पद्धत ही महाराष्ट्राला आजही अभिप्रेत आहे. असं वागणं महाराष्ट्राला कधी पसंत पडणार नाही. मी सांगत होतो घोटाळा होईल तुमचा, तसंच व्हायला लागलेलं आहे. आज मित्रांनो, भारतीय जनता पक्ष साधन सुचितेचा पक्ष. ज्यांच्यावर आरोप त्यांनी केले त्यांना सगळ्यांना मंत्रिमंडळात घेतलं. 70,000 कोटीचा आरोप मी नाही केलेला, त्यांनी केला. त्यांनी केल्यावर आर पाटलांनी चौकशी लावली.
आर पाटलांनी चौकशी करायची फाईल आल्यावर सही केली असेल. फाईल वर गेल्यावर पृथ्वीराज चव्हाणांनी काय सही केली नाही. सरकार बदललं, नवीन मुख्यमंत्री आले. नवीन मुख्यमंत्री एवढे हुशार निघाले की त्यांनी त्या फाईलवर सही केली. एक अजित पवारांना बोलवलं आणि अजित पवारांना सांगितलं, बघा या फाईलवर कुणी सही केलेली आहे, आर पाटलांनी सही केली आहे. अरे पण त्याच्या खाली तुम्ही सही केली, त्याचं काय झालं? त्याच्या खाली मुख्यमंत्र्यांची सही आहे आणि ते मुख्यमंत्री तुम्ही होता. आज या महाराष्ट्रात असं कधी आहे का की तुमची चौकशी झाली, तुम्हालाच बोलवून तुमची फाईल दाखवली? आज महाराष्ट्रामध्ये ज्यांना ज्यांना आरोपाखाली घेतलं त्यांना मंत्रिमंडळात घेतलं, ठीक आहे, काय ऑब्जेक्शन नाही. पण नवाब मलिक आपल्याला आठवतात, आमचे आमदार होते, ते आमचे प्रवक्ते होते. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याच गोष्टी बाहेर काढल्या. मग एवढं सरकार भारतीय जनता पक्ष वैतागला की त्यांनी त्यांच्यावर खोटे नाटे आरोप केले. अगदी देशद्रोहाचा देखील आरोप केला. त्यांना तुरुंगात घातलं, तुरुंगात त्यांना राहायला लागलं. नवाब मलिकांना तुरुंगात अनेक महिने खस्ता खायला लागल्या, तुरुंगात पडून राहायला लागलं. नवाब मलिक बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांच्यावर आरोप काय होता माहितीये? त्यांच्यावर आरोप होता देशद्रोहाचा. त्यांच्यावर आरोप होता अंडरवर्ल्डच्या दाऊद सारख्या माणसाशी संपर्क ठेवण्याचा. आम्ही नाही आरोप केला, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सगळ्या मित्रांनी केला होता. आज मी हे का सांगतोय तर भारतीय जनता पक्षाला जनाची नाही मनाची तरी राहायला पाहिजे होती. ज्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप, ईडी बीडी समजू शकतो आपण, ज्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप आहे त्या नवाब मलिकना अजित पवारांच्या पक्षात उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षाने मान्य केलं, म्हणजे आपल्या पॅनलमध्ये घेतलं. बरं, एक देऊन ठीक आहे, एकावर एक फ्री स्कीम आहे यांची. नवाब मलिक नाही दिलं आणि नवाब मलिकांच्या मुलीलाही तिकीट दिलं. म्हणजे भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने वागतोय हे महाराष्ट्राच्या लक्षात यावं म्हणून मी आपणा सर्वांना सांगतोय. आज मी आपणा सर्वांना विनंती करायला आलोय की आमचं सरकार येईल याची मला खात्री आहे. कारण महाराष्ट्रभर फिरून प्रचंड प्रतिसाद लोक जे देत आहेत, त्यात या काळ्या दगडावरची महाराष्ट्रात आता रेग आहे की या महाराष्ट्रात परिवर्तन होणार, युतीचं राज्य जाणार आणि महाविकास आघाडीचं राज्य येणार. आणि ते येताना उद्धवजी ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालचं हे महाराष्ट्रातलं सरकार तुमच्या सगळ्यांची सेवा कशी करणार हे सांगण्यासाठी शेवटची 5 मिनिटं मी घेतो. एक म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये आम्ही निर्णय घेतलाय महालक्ष्मी योजना राबवणार. महालक्ष्मी योजना राबवणार म्हणजे महालक्ष्मी म्हणजे आमच्या सगळ्या महालक्ष्म्यांना महिन्याला 3,000 रुपये आमचं सरकार आल्यावर द्यायचा निर्णय आम्ही केलेला आहे. या बाजूच्या सगळ्या पुरुषांना मला हे सांगायचंय की इथनं पुढं आपलं सरकार आल्यानंतर तुमची आई, तुमची बहीण, तुमची पत्नी गावाला निघाली तर एसटीला तुम्हाला ती पैसे मागणार नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना एसटीचा प्रवास मोफत देण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. आम्ही 2 लाखाची कर्जमाफी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली केली. आता त्यात थोडीशी वाढ करून महाराष्ट्रात आमचं सरकार आल्यावर कर्जमाफी शेतकऱ्याला देण्याची देखील भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे. मला आपल्या सर्वांना विचारायचंय, इथं सगळ्यात मोठं आणि महागडं हॉस्पिटल कुठलं नाशिकमध्ये? अशोका आणि वोकाड. इथं असं कोण आहे का की मोदी साहेबांनी लोकसभेच्या आधी जाहीर केलेलं की आम्ही गॅरंटी घेतो 5 लाख रुपयापर्यंत भारतातल्या कुठल्याही माणसाला, गरीब माणसाला 5 लाखाचा थोडक्यात इन्शुरन्स, तो कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेला तर 5 लाखापर्यंत त्याला बिल येणार नाही. असा इथं कोणी आहे का की त्या कार्ड दाखवले एखाद्या हॉस्पिटलमध्ये, वोकाडला गेला, मुंबईच्या ब्रिज कँडीला गेला
5 लाखाचं कार्ड दाखवलं आणि त्याला माफी झाली किंवा त्याचे पैसे मिळाले म्हणून त्याला पोच मिळाले असं आहे का कोण? हात वर करा. आमच्या भगिनींना आहे का कोण माहिती असलं तरी सांगा की याला झालेलं आहे. आपलं काही प्रॉब्लेम नाही. कारण आमच्यावर आरोप होईल हे सगळे राष्ट्रवादीचे होते, सगळं भाजपवाल्यांना फार मिळाले. तर तुमच्या ओळखीची कोणी मैत्रीण असली की मित्र असला तुमच्या ओळखीचा, पुरुषांना सांगतोय तरी सांगा. ही 10वी 12वी सभा आहे. विचारतोय मी, एकाही सभेत माणूस म्हटला नाही की मोदी साहेबांच्या 5 लाखामुळे मला आरोग्याचं सुरक्षा कवच मिळालं. पण आमच्या सरकार जेव्हा सत्तेवर येईल त्यावेळी आम्ही भूमिका घेतलेली आहे की प्रत्येक कुटुंब 4-5 व्यक्तींचं असतं आणि म्हणून 25 लाख रुपये याचा विमा कुटुंबाचा काढण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये 25 लाखापर्यंत खर्च हा महाराष्ट्रात कुठेही येणार नाही अशी व्यवस्था इन्शुरन्सच्या माध्यमातून आम्ही करू. बरेच निर्णय आहेत. उद्या 10 तारखेला आमचा जाहीरनामा पुढचा घोषित होतोय. पण राज्याच्या उपमुख्यमंत्री सांगलीत गेले होते. त्यांनी सांगितलं एवढ्या घोषणा केल्या, ह्यांच्या बापालाही हे पूर्ण करता येणार नाही. अरे बापाला नाही, तुझा काकाच पूर्ण करणार आहे. काका बापाचा विषयच नाही, ते काकाच पूर्ण करणार आहेत तुमचे हे सगळा विषय. तुम्ही चिंताच करू नका. कारण या 5 मागण्या ज्या आहेत, या 5 मागण्या विचार करून आम्ही आणलेल्या आहेत. यांनी अनेक घोषणा केल्या, हजारो घोषणा मगाशी सांगितल्या. त्यामुळं एक धड नाही, सगळ्या 12 चिंध्या हा कार्यक्रम यांचा आहे, आमचा कार्यक्रम असा नाही. ह्याच 5 कमिटमेंट आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला करणार आहे. वेळ बराच झालाय, अजून सिन्नरच्या पलीकडे सभा आहे. पण माझी आता विनंती आहे सगळ्या इथल्या पुरुषांना, तुम्ही घरी गेल्यावर पहिलं काम करायचं, घरात तुमच्या पत्नीला, आईला, बहिणीला जाऊन सांगायचं की तो दाढीवाला म्हणतोय 1500 रुपये देणार, तो आज आलेला बाबा म्हणतोय 3000 रुपये देणार. कुठलं सोयीचं आहे हे गेल्या विचारा. तुम्हाला नाही माझी तुमच्या घरातली माझी बहीण तिथं सांगायला लागली की महाविकास आघाडीकडेच आपण जाऊया, तर आमचं नाव बदलून देऊ. शेवटी आपल्या सर्वांना महाराष्ट्राची प्रगती आणायची आहे. नाशिक परिसरातले अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवताना महाविकास आघाडीने या शहरात 3 उमेदवार उभे केले. त्या 3 उमेदवारांना आपण साथ द्या, कारण आपण सगळे या मतदारसंघात पूर्वेला आहात. पण आमच्या समोर जे उमेदवार गणेश गीतेंचे विरोधी आहेत, त्यांनी मी माहिती घेतली 2-4 पक्ष बदललेले आहेत. मागच्या वेळी माझंच तिकीट घ्यायला आले होते, माझी चर्चा झालेली, आणि नंतर काय पलटी मारली, ते अचानक इकडे येणारी गाडी दुसऱ्या बंगल्यात गेली आणि तिकडचं तिकीट घेतलं. पण गणेश गीते यांच्याशी आम्ही सगळ्यांनी बरीच चर्चा केलेली आहे. शरद पवारांचा उमेदवार म्हणून या मतदारसंघात गणेश गीते उभे आहेत. जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन ही निवडणूक आपल्याला करायची आहे. आमची एक त्यातली मागणी आहे, 5 पंचसूत्री जे आहेत त्यात जातनिहाय जनगणना करू अशी आमची भूमिका आहे. 50% जास्त आरक्षण वाढवू आणि जे या महाराष्ट्रातल्या सध्याच्या सरकारने आरक्षणाचे गोंधळ घातलेले आहेत ते गोंधळ समाप्त करण्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही काम करू, हे देखील आम्ही महाराष्ट्राला सांगणार आहे. तुम्ही चिंता करू नका. पण आम्ही वाट बघत होतो, हे दोघांशी बोलत होते. ओबीसी समाजाशी यातला एक लीडर बोलतो, दुसरा लीडर मराठा समाजाशी बोलतो. निर्णय काहीच नाही. आम्ही म्हणतो निर्णय घ्या, आम्ही पाठिंबा देऊ. नाही म्हटले तुमची भूमिका आधी जाहीर करा. अरे बेट्यानं, आमची भूमिका काय? तुम्ही सत्तेत आहे का आम्ही सत्तेत आहे? तुम्ही कानात जाऊन दुसऱ्यांच्या बोलता, त्या ज्यांच्याशी बोलता, ज्यांना आश्वासन देता ते करा ना पूर्ण. मराठा समाजाशी आरक्षणाची चर्चा केली, वाशीपर्यंत मराठा समाजाचे नेते आले, गुलाल उधळला. आम्हाला वाटलं झालं असेल, पण नाही झालं. कुठलीही गोष्ट सरळपणाने पूर्ण करायची नाही, हे यांचं धोरण.
सगळ्या समाजांना खेळवत राहायचं. आणि म्हणून जातनिहाय जनगणना हे या सगळ्यांवर उत्तर आहे भगिनींनो. जातनिहाय जनगणना केली तर सगळ्यांना योग्य असं सरकारमधलं स्थान, महाराष्ट्रातल्या अर्थकारणातलं स्थान आणि मिळालेली संधी सर्वांना समान त्यांच्या जातीच्या संख्येप्रमाणे, समाजाच्या संख्येप्रमाणे देण्याची कल्पना आहे. मी हे म्हणतोय, कर्नाटकात जातनिहाय जनगणना चालू आहे, काँग्रेसनं केलेली आहे. खाली तेलंगणामध्ये देखील अशीच जातनिहाय जनगणनेचं काम चालू आहे. आमचं सरकार आल्यावर त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात देखील आम्ही ते जातनिहाय जनगणना करू. आणि 50% आरक्षण का नाही वाढवतो? जाती जातीमध्ये भांडणं लागली आहेत, समाजामध्ये तेढ लागलेली आहे. साधा प्रश्न आहे, 50% आरक्षण वाढवलं तर सगळे अकॉमोडेट होतील. तुम्हाला का केंद्र सरकारला निर्णय घेता येत नाही? आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही सगळ्यांनी ताकदीने शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्या मागे ताकदीने उभा राहा. लोकसभेला आपण दिल्लीत यांचं सरकार थोपवलं. त्यांनी 2 टेकू घेतले, एक चंद्राबाबू नायडूचा घेतला आणि दुसरा नितीश कुमाराचा घेतला. नितीश कुमाराचं दुसरं नाव आहे पलटूराम. कधी साहेब पलटेल ह्याचा नेम नाही. चंद्राबाबूने तर अशी लय जण घालवलेली. या दोघांच्या टीकेवर यांचं सरकार फार काळ टिकणार नाही. आणि ज्या दिवशी दिल्लीचं सरकार जाईल ना, त्यावेळी आमच्या पार्टीतनं तिकडे गेलेली लोक नाहीच घेणार हो. पण सांगतोय, आता तुम्हीच आमचे देव, तुम्ही काही चिंता करू नका. पण सांगायचा मतितार्थ हा की भुजबळ साहेबांनी लोकसत्तामध्ये एक त्यांचं मुलाखत वाचली की नाही माहित नाही, काल आली. भुजबळ साहेबांनी सांगितलं, मी ओबीसी होतो म्हणून मला सेंट्रल एजन्सीने बराच त्रास दिला. हे लोकसत्तात छापून आले, मला काय माहित नाही, पण ते छापले ते वाचलं मी. म्हटले मी फक्त ओबीसी होतो म्हणून मला त्रास देण्यात आला. सेंट्रल एजन्सी, ईडी, सीआय, काय ते सीबीआय वगैरे. आणि त्यांनी सांगितलं की सगळ्यांच्या मागं ईडीचा ससेमेरा होता. ते आहे, तुम्ही वाचा सगळ्यांनी, कालच्या लोकसत्तात आलेलं आहे. त्या सगळ्यांची चौकशी सुरू झाली म्हणून आम्ही निर्णय घेतला, विषय संपून टाकूया म्हणून ते तिकडे गेले. शरद पवारांना सोडण्याचं कारण हेच आहे, देश चालू आहे, मोदी फार मोठे नेते आहेत, मोदींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची प्रगती होईल, हे सब झोट. ह्यांची पंचायत झालेली म्हणून हे तिकडे गेले, दुसरं काही कारण नाही. पण मी महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या वतीने तुम्हा सगळ्यांना वचन देतो, या भागामध्ये नाशिकमध्ये नवीन विकास आराखडा आला त्यावेळी आपल्या या परिसरात, या गावात अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण पडलेली, जवळपास 1000 एकर आरक्षण पडलेली. 2012 सालची गोष्ट सांगतोय. त्यावेळी तेव्हाचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना ती सगळी आरक्षणं रद्द केली आणि एक नवीन अधिकारी भुक्ते नावाचा त्यांची नियुक्ती केली आणि फेर सर्वे करून नवीन विकास आराखडा बनवण्यात आला. हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं काम या भागातली जनता कधी विसरणार नाही, अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अपेक्षा आहे. आज आपण सगळे फार मोठ्या संख्येने इथं आलात. गणेश गीते हे तुमची चांगली उत्तमपणाने सेवा करतील, तुमच्या सगळ्या सुखसोयींच्या साठी पूर्ण ताकदीनं तुमच्या बरोबर राहतील. आणि शरद पवार साहेबांच्या पक्षात ते काम करत असल्यामुळं, शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ते तुमची अतिशय उत्तमपणाने सेवा करतील. आणि म्हणून त्यांचं चिन्ह, हे चिन्ह इथं आहे ठेवलेलं, तुतारी वाजवणारा माणूस. आमचं घड्याळ चिन्ह होतं आधी, पण चोरीला गेलं. हे काय सांगायचं, अलीकडं कशाच्या चोऱ्या होईल. त्या घड्याळाचं चिन्ह जे आहे चोरीला गेलं. इथं सगळे माग राजकीय जाणकार आहेत. पृथ्वीवर भारतात म्हणत नाही मी, देश जगाच्या पाठीवर म्हणजे पृथ्वीवर असा पक्ष नाही की ज्या पक्षाला आपल्या चिन्हाच्या खाली लिहायला लागतं की जरा गडबड आहे, हे जरा न्यायप्रविष्ट आहे. आज महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांना सोडून गेलेले आणि उद्धवजींना सोडून गेलेले
त्यांना प्रायश्चित्त देण्याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. शेवटचाच मुद्दा सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज तुमचं माझं दैवत. छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राचाच नाही तर देशातल्या सगळ्या तरुणांचा स्वाभिमान. मालवणला यांनी त्यांचा पुतळा बांधला. मोदी साहेबांनी उद्घाटन केलं. 8 महिन्यात पुतळा खाली पडला. एकनाथ शिंदे म्हणतात वाऱ्यामुळे पुतळा पडला. मी गेलो जवळ दुसऱ्या दिवशी लगेच तिथं काय भानगड आहे बघायला. मी लोकांना विचारलं काय रे कुठनं वारा आला. ते म्हटले साहेब इकडनं वारा आला. पुतळा कुठं पडला तर वारा ज्या बाजून आला त्याच बाजूने पडला. जनरल काही गप्पा मारायच्या. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील यांनी भ्रष्टाचार केला. बाकीच्या भ्रष्टाचाराच्या गोष्टी तर वेगळ्याच आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा देखील यांनी सोडला नाही. आणि म्हणून सगळा महाराष्ट्र आज वाट बघतोय 20 तारखेची. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तर यांनी केलंच नाही. जो पुतळा घाई गडबडीत उभा केला त्यातही भ्रष्टाचार केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला म्हणजे आमचा स्वाभिमान कोसळला. सगळ्या मराठी मुलकातल्या जनतेला त्या दिवशी प्रचंड दुःख झालं आणि त्याचं शिक्षा द्यायचं काम हे याचा मुहूर्त 20 नोव्हेंबरला आहे. 20 नोव्हेंबरला आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद द्या. आमच्या गणेश गीतेला निवडून द्या. मी तुम्हाला वचन देतो या भागातल्या सगळ्या विकासाची जबाबदारी आम्ही सगळे घेऊ आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या नाशिक शहराचा आणि ग्रामीण भागाचा विकास करण्याचा पूर्ण ताकदीनं प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. हेलो गणेश भाऊ आगे बढ़ो. गणेश भाऊ आगे बढ़ो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज. महाराष्ट्राचा बुलंद आवाज. जयंत पाटील साहेब आगे बढ़ो.
We want to have borders. We want to have security. We want to have things to be good and safe. We want a great education. We want a strong and powerful military. And ideally, we don't want to have to use it. I'm not going to start a war. I'm going to stop wars. We will make America safe, strong, prosperous, powerful, and free again. This is what has got everybody worried, is that Trump is likely to ask hard questions over sustaining major US policies, American policies, including defending Taiwan, and some experts think that he could even swap Taiwan for a big deal with China. What many experts deeply fear is the possible decline in US power should Trump carry his insular and isolationist agenda. Trump has vowed to impose an across-the-board hike of 60% in tariffs on Chinese exports. Now, this could result in the decoupling of the two of the world's largest economies. India will not have any time to rejoice. Trump may claim to be a true friend of Prime Minister Narendra Modi. He is likely to impose a 10% rise in tariffs on Indian exports to the US when he takes office. In fact, India had a taste of that during the first term of Trump. In 2019, Trump, as president, withdrew the preferential tariffs that New Delhi or India had enjoyed under America's what is called the Generalized System of Preferences, or GSP. Nothing but the truth. Hello, I'm Raj Chengap of India Today and your host for Nothing But the Truth. Every week, we will deal with key issues of concern and bring you perspectives and clarity as to why these matter to you without holding back on the truth. In one of the greatest political comebacks, Donald Trump will be sworn in as the 47th US president on January 20th, 2025. Because of the radical reforms Trump propounds, both for America's domestic and foreign policies, his second term as president is likely to bring about among the most tumultuous changes and upheavals that we will see across the world. Now, this new world disorder that it will create would impact India too. So in this episode of Nothing But the Truth, we will look at what I call the world according to Trump and how India should deal with him. First, let's look at what is the world according to Trump. Now, there's an old saying that genius is the ability to make the complex to the simple. Trump's appeal is that he has an uncomplicated and straightforward worldview. As you notice, he speaks quite plainly and bluntly about whatever he wants to say and is an effective communicator. Now, in his victory speech in Florida recently, he told his cheering supporters, and I'm quoting him, "The core is common sense. We want to have borders. We want to have security. We want to have things to be good and safe. We want a great education. We want a strong and powerful military. And ideally, we don't want to have to use it. I'm not going to start a war. I'm going to stop wars. We will make America safe, strong, prosperous, powerful, and free again." Very, very simply put, as only Trump can. And at the end of his speech, he declared, "We make promises and we keep promises." Now, this is the kind of plain speaking that Trump did during the campaign, which seems to have struck a chord with the US electorate. They have voted him back with a handsome majority, ignoring all the many felonies, including sexual abuse, various federal courts that have charged Trump with. In his second term, as in his first, Trump's domestic agenda will be the most compelling concern for him. His foreign policy will be subservient to the radical reforms he has in mind for his country. Now, let me give you an idea of some of the radical reforms he has, because during his campaign for his re-election, Trump's team brought out a manifesto called Agenda 47. Now, this listed a range of major policy initiatives, both domestic and foreign policy, that he would implement once he gets to office. One of them includes a really radical downsizing of government bureaucracy and restructuring of administrative appointments. And he plans to fire those he calls rogue bureaucrats and make way for those who he says would be aligned to the Republican policy. Apart from this, among the first things Trump promises to do
when he takes charge in January 2025, is to execute what he calls the largest deportment program of illegal immigrants ever undertaken by the US. Now, I will touch on that later, but in his foreign policy agenda, Trump will try to ram through his disruptive agenda as well. And therefore, that comes to the big question, what is the world according to Trump? Simply put, it is ensuring America's interests first, with those of every other nation, including that of India, coming a very distant second. Now, Trump is unabashed about his nakedly transactional approach to key issues, and that is because he is convinced that America's decline was because it ended up paying for everyone else's bills to maintain the global order, while the US itself got diminishing returns for it. Now, as Trump puts it, these guys ate our lunch. More than anything else, Trump is hell-bent on dismantling America's international statecraft that spans 8 decades, that's over 80 years. Now, after World War II, America fashioned alliances and institutions that would foster a liberal order to enable peace and prosperity for much of the world while ensuring US supremacy and its idealism. Post-war US presidents pursued a very expansive foreign and trade policy that pushed for greater globalization through openness to trade and investments, and the US even intervened militarily against forces that threatened world peace. Trump wants to do just the opposite of this. And he has a 3D policy of disrupt, disengage, and deglobalize. Now, in his first term too, he carried out some of this particular agenda. If you recall, he got locked into a trade war with China and also pulled out of major international pacts, including the 2014 Paris climate change agreements. In fact, I'd gone to Paris to report that, and it was disappointing to see a major country like the US pull out under the orders of President Trump. He then antagonized NATO, or the North Atlantic Treaty Organization, the US allies, by saying that the security blanket that America provided them was no longer going to be free. Trump wanted them to increase their own defense spending to meet the costs. Now, in Trump's second term, he is expected to be even more volatile and transactional in his style of functioning. And that's the big worry. His second term comes at a time of two major international challenges, the Russia-Ukraine war and the Israel-Gaza conflict. Now, regarding the Ukraine war, Trump boasted he would get Russian President Vladimir Putin to strike a deal and end the war on his first day in office. He said somewhat the same of the Gaza conflict, though with lesser conviction. And Trump's stance with his NATO allies is likely to remain the same. He will continue to ask them to cough up more for their security. And this is what has got everybody worried, is that Trump is likely to ask hard questions over sustaining major US policies, or American policies, including defending Taiwan. And some experts think that he could even swap Taiwan for a big deal with China. What many experts deeply fear is the possible decline in US power should Trump carry his insular and isolationist agenda into his second term. This could, in the long term, lead to greater world conflict. Condoleezza Rice, a key policymaker in the George W. Bush presidency, without directly referring to Trump, warned of this global retreat that Trump is planning. In a perceptive article in Foreign Affairs before the election results, she wrote that the new four horsemen of the apocalypse, as she calls it, populism, nativism, isolationism, and protectionism, are riding together again, and they are challenging the political center. The danger, she says, of an American retreat in global affairs is that the disorder it would create could bring more strife and turmoil across the world, with debilitating consequences even for the US. And she recalls that before the First World War and before the Second World War, America had practiced an isolationist policy and was dragged into the war. And she believes that the route for American security and prosperity lies with engaging the world and not with disengaging the world. But Trump, though, is not one to heed such wise counsel.
Ever since his first term, he has been convinced that other countries have gleefully exploited America's generosity for too long and that it was payback time now. Really top among the list of policy changes Trump is contemplating is a drastic rise in tariffs. And typically of Donald Trump, he describes the word tariff as the most beautiful word in his dictionary. In doing so, Trump is, once he imposes the tariffs that he plans to do, is likely to destroy the global trading system, particularly the effectiveness of the World Trade Organization. But Trump really doesn't care because he believes it does not anymore serve America's interest. Trump intends to erect protectionist walls around America, which would well mark the beginning of the end of globalization. It is already being called globalization because of COVID. Now this could herald the end of globalization as we knew it for the past few decades. Now, Trump's prime target is China, but it is also India, whom he calls the tariff king. China has had a favorable trade balance with the US for long, which rankled Trump even during his first term. Even though he pushed China hard to set the imbalance right, it remains skewed heavily in China's favor. And just to give you an example, of the $575 billion worth of goods traded with the US in 2023, China enjoyed a favorable balance of close to $279 billion. That's an enormous amount, and Trump has vowed to impose an across-the-board hike of 60% in tariffs on Chinese exports. Now, this could result in the decoupling of the two of the world's largest economies. India will not have any time to rejoice over what is happening to China once Trump comes in, because India too has a favorable trade surplus with the US of close to $35 billion, nowhere close to what China has with the US, but Trump is clearly upset about it and will also target India. And while Trump may claim to be a true friend of Prime Minister Narendra Modi, he is likely to impose a 10% rise in tariffs on Indian exports to the US when he takes office. In fact, India had a taste of that during the first term of Trump. In 2019, Trump, as president, withdrew the preferential tariffs that New Delhi or India had enjoyed under America's what is called the Generalized System of Preferences, or GSP, that covered close to $6.3 billion or 12% of the goods exported to the US. What he did was that he withdrew that particular concession that was there, and that impacted close to 12% of our exports. Now, he also raised the tariffs on Indian steel and aluminium, and that went up by 25% and 10% respectively. All India could do at that time was to retaliate by imposing higher tariffs on 29 goods it imported from the US, including almonds, walnuts, chickpeas, and apples. Now, that's something that friends are not supposed to be doing, but they literally traded punches during those particular years. Now, many experts expect Trump to be only tougher in his second tenure to India, and that is not good news. Another likely area of friction is Trump's policy on migrants, especially illegal ones. And mind you, it is not only the South Americans who will feel the heat of Trump's crackdown on illegal immigrants, but there are said to be an estimated 725,000 illegal immigrants from India. 725,000, that is 7.25 lakh immigrants. Illegal immigrants are there in the US, particularly from the states of Punjab and Gujarat, and they have sought refuge in the US for the past decade or so. Last year, the Biden administration, Joe Biden administration, deported over 1,100 Indians back to India, and this is a trend that Trump is likely to push even more, because he said he is now going to launch one of the largest ever deportment programs for illegal immigrants once he takes office. Worse, Trump is also likely to further trim the number of H-1B visas for non-immigrant workers. That's something that most Indians go for, particularly in the software industry. And currently that limit is 85,000 annually, and a bulk of this H-1B visas are cornered by Indians,
that might be trimmed down, and the second Trump administration is likely to withdraw the spouse's work permits and make rules for issuing such visas far more stringent and possibly even cut down on visas for them. So that's another area of concern for us. Now, there is a downside for Trump when he takes these steps, because along with this, the restrictive trade policy measures that he is going to launch, mass deportations are also likely to cause price rise and inflation in the US, and since it will become much more costlier to produce goods, and that is something that Trump campaigned and said that he would lower the prices, but he might very quickly run into issues if he goes ahead with some of the programs that he's doing right now. But now let's turn finally into how, or as to how India should deal with Donald Trump in his second term. Trump's return does not evoke as much anxiety in New Delhi as it does in the other world capitals. That is because in the past 2 decades, India and the US have overcome what Prime Minister says, overcome the hesitation, Prime Minister Modi calls it, overcome the hesitations of history. And this has seen 2 countries forge a strategic partnership that has grown both in stature, depth, and breadth. In his first term, Trump's trade antagonism towards China saw him view India as an Asian bulwark against Xi Jinping's aggressive ambitions. The Trump administration worked hard to put in place agreements that would make transfer of defense technology and equipment to India on par with its closest allies. So it needed this antagonism with China for Trump to swing India's way, and in his first term, we benefited by that. But it was really President Joe Biden who took India-US relations to an altogether higher level by not only clearing deals when he was president to sell state-of-the-art drones, but also in a first permitting jet engine production in India. Now, that was a big, big step in terms of defense relations with the US. And Biden and Modi also signed up for a major collaboration on critical and emerging technologies, including semiconductor chips, artificial intelligence, quantum computing, and wireless telecommunication. Now, these were big deals which were struck when Joe Biden, of course, he continues to be president, but this was a very, very important development in Indo-US relations. Now, therefore, as I said earlier, there is a comfort level between India and US, there is bipartisan support, and therefore the unease that the rest of the world might feel when President Trump takes over is not so much in India, but experts say that there is no room for complacency given the fact that Trump has a very volatile and mercurial personality, and experts say that India has to work hard to stay on his right side. Now, when I spoke to an expert who deals with India-US relations, he said, and I'm quoting him, it has to be a win-win situation. For that, both sides must realize the inevitability of India-US cooperation. What that means is for India aspiring to be a developed nation by 2047, the Viksit Bharat dream, there is in fact no better partner than the US. And for Trump's mercantile mind, India with its large middle-class market and talent pool makes it important for him to continue to engage with India more closely for America's economic growth and for creating jobs. That's the win-win. Both India and US must feel that that partnership and that strategic friendship that we have benefits both of them, and therefore the possibilities of engaging even closer will happen despite the fact that Trump has such a transactional approach towards international relations. The key is for Trump to see India as a solution provider for all the major problems that America faces. Now, just to give you one example, few people know that India contributes as much as 40% to the prescription drugs consumed in the US. 40%. This has helped America save over $250 billion annually in health expenditure because of India's competitive pricing of its drugs. We all know how low priced our drugs is, and that has benefited America. And so, therefore, there must be many more such examples that make America, and Trump particularly, feel that engagement with America is highly beneficial to it.
Now, India must also try to be the first movers in the opportunities the Trump administration could throw up. Remember, he's going to target China in a big way. So the de-risking from China is critical for US companies, which offers Indian companies a chance to partner with them in a host of key areas. Now, here the Modi government needs to ensure that these companies have a level playing field, that there's transparency and consistency in policy, apart from making sure that there is an absolute ease of doing business. India may have one more thing going for it, for Trump to maintain good relationships with us, and this is the high-profile and prosperous 4.5 million Indian diaspora, whom Trump has actively sought to woo. Kamala Harris may exit as vice president in January, but Usha Vance, wife of VP-elect J.D. Vance, will ensure that the Indian flavor remains there. Finally, with Trump being an instinctive leader and responsive to personalized diplomacy, the old Modi playbook of hugs, rallies, catchy slogans like Namaste Trump and blandishments could work very well. We also know that Trump will be predictably unpredictable, and that is precisely why Trump's second term promises to be one of the biggest turning points in world history. To know more on the subject, do read my extensive cover story on Trump's second coming in the latest India Today magazine. Thank you for being with me in this episode of Nothing But the Truth. I look forward to having you with me next week. Nothing But the Truth. He has done it 3 times in a row. Scoring a hat-trick. It's a feat that was achieved by the first Indian Prime Minister, Pandit Jawaharlal Nehru, and then by Narendra Damodar Das Modi. He has broken a record in American history by becoming the second former president winning a non-consecutive term. More than a century back in 1897, Grover Cleveland was the last US president to win a second term in a non-consecutive fashion. And then Donald John Trump has done it again. They rule 2 top countries of the world. While Uncle Sam is relatively younger, Bharat is ancient. Narendra Modi and Donald Trump are both in their 70s. The 47th American president-elect is about 4 years older than the Indian Prime Minister. They have shared an enviable bromance since coming to power as world leaders for nearly a decade now. And as soon as the American election counting of 2024 predicted a giant lead in favor of Republican Donald Trump, Indian Prime Minister congratulated his old friend with a warm wish on the social media platform X, saying, "As you build on the successes of your previous term, I look forward to renewing our collaboration to further strengthen the India-US comprehensive global and strategic partnership. Together, let's work for the betterment of our people and to promote global peace, stability and prosperity."
Ladies and gentlemen. 7 seas away, the POTUS elected Donald Trump thanked his family and supporters before reiterating his promise to make America great again. This will truly be the golden age of America. That's what we have to have. This is a magnificent victory for the American people that will allow us to make America great again. The two world leaders of two great civilizations are ready to repeat their success story once again. It's time for Trump-Modi 2.0. He needs no introduction. His name comes up in almost every conversation. The President of the United States of America, Mr. Donald Trump. For his second term campaign in 2020, then incumbent American President Donald Trump featured his pal Indian Prime Minister Narendra Modi. I have the honor to introduce you to my family. But then, this wasn't the first time either. 4 years before this, when Donald Trump first won the Republican ticket in 2016, he used a slogan. Abhi ki baar, Trump Sarkar. It was inspired by Narendra Modi's first prime ministerial election campaign of 2014. Ab ki baar. It set the tone of their relationship as soon as Donald Trump came to White House as the 45th President of the United States of America. I solemnly swear That I will faithfully execute that I will faithfully execute the office of President of the United States the office of President of the United States. They met and hugged and cracked jokes together like long-lost friends. He actually speaks very good English. We just don't want to talk. The formalities of two world leaders meeting under public glare was always warm in friendliness. Since India opened its economy, it has achieved astounding growth and a new world of opportunity for its expanding middle class. And Prime Minister Modi has been working to bring that vast country and all of its people together as one. And he is working at it very, very successfully indeed. मुझे विश्वास है कि मेरा न्यू इंडिया का विजन तथा राष्ट्रपति ट्रंप का मेक अमेरिका ग्रेट अमेरिका के विजन में निहित कन्वर्जेंस हमारे सहयोग के नए आयाम पैदा करेगी। मेरा यह स्पष्ट मत है कि एक मजबूत और सफल अमेरिका में ही भारत का हित है। That was Indian Prime Minister Narendra Modi's first visit to the White House. It was a historic moment, and people from both the countries loved it. बात बनेगी तो क्या गाना गाया जाएगा? हम कहेंगे उनकी मुलाकात ये में दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. Ended up being, I think, a bit better than we originally expected as the event started to come together, the visit started to come together. President Trump began to focus on India in a way that he didn't during the campaign and the early part of his administration. And I think the recognition that the cooperation has been excellent in multiple fronts, I think they did roll out a much more exciting welcome than we'd expected just a few weeks ago. Modi Sarkar was 3 years old, while Trump
was months old in the Oval Office. In just 2 weeks, you will begin to implement the largest tax overhaul in your country's history. We're doing that also, by the way. Creating great new opportunities for your citizens. You have a big vision for improving infrastructure. And you are fighting government corruption, which is always a grave threat to democracy. And together they set out a path to greater glory. आतंकवाद जैसी वैश्विक चुनौतियों से अपने समाजों की सुरक्षा राष्ट्रपति ट्रंप तथा मेरी टॉप मोस्ट प्राथमिकताओं में से एक है, क्योंकि भारत तथा यूनाइटेड स्टेट्स विश्व की दो विशाल डेमोक्रेसीज का साझा सशक्तिकरण हमारा उद्देश्य है. Within a couple of months of this visit, Donald Trump sent his daughter Ivanka to India, and Prime Minister Modi was the perfect host to his pal's favorite girl, building a personal relation between not only two countries, but a close bond with the Trump clan. Makes this edition of GS stand out. In Indian mythology, woman is an incarnation of Shakti, the goddess of power. We believe women empowerment is vital to our development. And find new ways to lift barriers in our society so that women are free to innovate, empowered to succeed, and able to leave our children a brighter future. Over the next 3 years, they watered this relation patiently and regularly, meeting at different global summits, together solving world problems, while supporting each other's domestic decisions, keeping their individual countries as first priority. Narendra Modi returned as the Prime Minister with a thumping majority, and his friend from Washington DC was elated. He even said that India was lucky to have his BF at the helm of power. The Indian Prime Minister laid out a red carpet welcome for his American host in his 2020 maiden visit to India as the POTUS. Namaste Trump event was bigger and befitting a welcome rally in Prime Minister Narendra Modi's home state, Gujarat, than Howdy Modi was. मैं कहूंगा इंडिया यूएस फ्रेंडशिप, आप बोलेंगे लॉन्ग लिव, लॉन्ग लिव, लॉन्ग लिव, लॉन्ग लिव. इंडिया यूएसए फ्रेंडशिप, इंडिया यूएस फ्रेंडशिप, इंडिया यूएस फ्रेंडशिप. America loves India. America respects India, and America will always be faithful and loyal friends to the Indian people. Before the end of his first term and the year, the American president honored his Indian dost with the prestigious Legion of Merit, the top US military award recognizing outstanding service and achievements. By then, he was set to get out of the White House, and Prime Minister of India had more than 3 years left in the second term of his office. The honor was accepted by then Indian Ambassador Taranjit Singh Sandhu. The 2020 US presidential election was marred by COVID pandemic, and Donald Trump kept reaching out to his friend in India for help and support. And I want to thank Prime Minister Modi of India for allowing us to have what
we requested from before the problem arose, and he was terrific. We'll remember it. When the incumbent American president was down under with COVID, his friend hoped for his speedy recovery. Theirs was a friendly relation that had weathered a few winters by then. Relationship with my father, President Donald Trump, and Prime Minister Modi is incredible. When I saw the reception that my father received in India a few months ago, it was absolutely overwhelming. And I think they understand that two democracies like that are together in a big fight against socialism and communism spreading all over the world. So it's been an honor to watch, and I love that they have a great relationship and a powerful relationship that will benefit both of our countries going into the future. Right here, we're going to walk down to the Capitol. But when Trump lost the election and failed to accept the verdict, his speech allegedly incited a never-seen-before riot in Capitol Hill. Stop the steal! It's our country, we want it back! Fuck these Democrats! The Prime Minister of India condemned it. Out of power, Donald Trump returned to his beach house far away from the White House. His struggle with legal cases stuttered. But even then, he remembered his friend from India. Since India opened its economy, it has achieved astounding growth and a new world of opportunity for its expanding middle class. And Prime Minister Modi has been working to bring that vast country and all of its people together as one. And he is working at it very, very successfully indeed. Because in the 4 years as the President of America, in his first term, Donald Trump and Indian Prime Minister Narendra Modi have achieved a lot. Within the first 2 years of coming to power, India and US signed the foundational or enabling agreement of COMCASA on the sidelines of the inaugural 2+2 dialogue on 6th September 2018. In 2020, the two countries signed a host of defense deals. The Basic Exchange and Cooperation Agreement, or BECA, signed in October 2020, enabled India to access high-quality satellite data for enhanced accuracy of missiles and armed drones, benefiting Indian defense capabilities. Before that, in February 2020, India and the US concluded defense deals worth over $3 billion for 24 MH-60R Seahawk multi-role helicopters for the Navy and 6 AH-64E attack helicopters for the Army. That very month, another contract to acquire 6 AH-64E Apache helicopters for $800 million from the US was also sealed. Not only defense, the two leaders together worked hard on counter-terror collaboration between the countries. Prime Minister Modi is a very religious man, as you know. He's a very calm man, but he's actually a very, very strong person, very tough, actually. When I've seen him in action, and he's got that foremost in his mind, terrorism. He'll take care of it. The US expressed support for India's stance against cross-border terrorism emanating from Pakistan. I also, you mentioned Pakistan, but Iran would have to be at the top of the list, because if you look at terror states, that's been the number one for a long time. But I really believe that Prime Minister Modi and Prime Minister Khan, they get along, they will get along when they get to know each other, and I think a lot of good things will come from that. मैं यहां पर जोर देकर कहना चाहूंगा कि इस लड़ाई में प्रेसिडेंट ट्रंप पूरी मजबूती के साथ आतंक के खिलाफ खड़े हुए हैं. But economic relations between the two were characterized by tensions over trade policies. Trump's America First approach
led to pressure on India to reduce tariffs and trade barriers. He frequently criticized India for its high tariffs on US goods, suggesting that reciprocal measures would be implemented if necessary. Despite these challenges, bilateral trade continued to grow, with significant investments from US companies in sectors like technology and pharmaceuticals. It still remains a sore thumb, as Donald Trump's campaign interview proves. The biggest charger of all is India. India is a very big charger. We have a great relationship with India. I did, and with especially the leader, Modi. He's a great leader, great man. Really is a great man. He's brought it together. He's done a great job, but they probably charge as much. I mean, I think they probably charge more than, in many ways, China. But they do it with a smile, you know. They do it sort of a nicer charge. They say, oh, thank you so much for purchasing from India. The two leaders come from very different backgrounds. While Donald Trump was born with a silver spoon, Narendra Modi hails from a very humble family background. The Indian Prime Minister is a seasoned, lifelong politician and has been a Chief Minister for more than a decade before he became a Prime Minister. Donald Trump is a seasoned businessman, a media personality, and a celebrity turned politician. But they both share a staunch country-first, right-wing ideology. They have populist appeal and are hailed for strongman leadership. And they both effectively utilize social media to communicate directly with their supporters, shaping public discourse in their favor. "2024 was Donald Trump's last presidential campaign. Right after he won the primary, he was convicted of felony. That made him the first US president in such a predicament. Take a look at what happened. In this final presidential campaign, he has survived 2 assassination bids. The Indian Prime Minister wished him well as soon as the news of his first survival of assassination bid became a global headline. Donald Trump recovered well, and he gave his all to this final bid for the Oval Office. I want to thank you. But you've given your time, your money, and your whole heart for this cause, and your support means more than anything you can even understand. It's amazing. I love you all. You're very special. This is my last rally. Can you believe it? The rallies, these big, beautiful rallies, there's never been anything like it. If they win the case against me and the case against Trump, we go to jail for the rest of our lives, given our age. 10-year sentence. I'm 80. And I'm sure they'd love to see me die in jail because I'm the one who first exposed Biden. And I'm the one that gave the New York Post the hard drive. But I'm not a leaker. I'm a proud American who did it. Indian Americans are less than 2% of America's population. Their median annual household income of approximately $153,000 or about 1.3 crore rupees is more than double that of the country as a whole. And that makes Indian Americans a powerful minority voting community. Donald Trump knew that they are potential deal breakers, and he made the right moves. Donald Trump waded into the Bangladesh communal tension in his Diwali message, condemning the barbaric violence against Hindus and other minorities in Bangladesh, and criticized US President Joe Biden and Vice President Kamala Harris for their handling of the situation. And he knew his pal from India, back with another term in office, is a strong man to rally this community in his favor. So in the run-up to his campaign podcast interview, he ensured
who his friend is and who is his perceived enemy. Modi, India. Yeah. He's a friend of mine. He's great. He's the nicest. India. This is for you. Oh, good. Well, I'll tell you. Do you like him or not? Yeah. You know, before him, they were replacing him every year. It was very unstable. He came along. He's in allotments. He's great. He's a friend of mine. But on the outside, he looks like he's your father. He's the nicest. Total killer. It all worked out well for Narendra Modi's dost, and as soon as it was clear that he is all set to return to the White House next January, the market soared. In India, as well as in America and across the world. If we are truly analyzing them, I think we have to prepare for a world where actually, the kind of, I would say, dominance and generosity which the US had in the early days may not continue to be the norm. With this history of bonhomie between the two leaders, the next 4 years got a rosy tint in the beginning with Donald Trump's tweet a week before his victory. He declared that Trump 2.0 would strengthen its friendship with my good friend Prime Minister Modi. And his pal by the Indian Ocean called him to congratulate. Had a great conversation with my friend President Donald Trump, congratulating him on his spectacular victory. Looking forward to working closely together once again to further strengthen India-US relations across technology, defense, energy, space and several other sectors. And his dost by the Pacific Ocean replied back saying, the whole world loves Prime Minister Modi, adding further that India is a magnificent country and Prime Minister Modi is a magnificent man. Modi-Trump 2.0 is all set to gear up as 2025 dawns. India is the host for the Quad Summit, and in the first year of his return to the presidential office, Donald Trump will attend the summit representing America. The two friends will meet and script a new chapter. Hello, Namaskar. This is First Post and you're watching Vantage with me, Palki Sharma. Happy Diwali to all those who are celebrating. We begin with more fireworks between India and Canada. Now they're targeting India's Home Minister, saying that he ordered attacks on Khalistanis in Canada. Meanwhile, in the US, Donald Trump is training guns on Europe. He's threatening a tariff war. Washington Post is losing subscribers and staff after owner Jeff Bezos stopped the paper from endorsing Kamala Harris. And is Joe Biden helping Trump? That's the big headline in this election, gaffes and garbage. We'll bring you up to speed with the latest controversy. In the Ukraine war, Russia has captured a key city as it also holds nuclear drills. In India, a Dhanteras surprise from the Reserve Bank. More than 100 tons of gold stored in London has been brought back home. It's a happy Diwali for Reddit too. The social media platform has made a profit for the first time in 19 years. In Guinea, the ruling junta has